की एक 7व्या महिन्यातली प्रेग्नन्सी पेशंट होती. ती आदल्या दिवशी आली होती माझ्याकडे की ठीक आहे, रुटीन चेकअप केलं, सगळं केलं. त्याच्यानंतर नेक्स्ट डे म्हणाली की माझं डोहाळ जेवण. तिला छान मेहंदी बिंदी काढली ती. शी वॉज व्हेरी हॅपी. म्हटलं छान एन्जॉय कर, खूप जास्त वाकू बिकू नको, फिर वगैरे मस्त खा पी, रिलॅक्स. सो नेक्स्ट डे डोहाळ जेवण झाल्यानंतर तिला 4 जण उचलून माझ्याकडे घेऊन आले. त्याच्या आतला जर सिंगल फायब्रॉइड असेल तर युजली आपण गोळ्यांचा ट्राय करून बघतो आणि 2च केसमध्ये ऑपरेट करायची वेळ येते. एक ब्रेस्ट कॅन्सर हा असा कॅन्सर आहे ना की आम्ही म्हणतो की जर एखाद्याला कोणाला कॅन्सर व्हायचा असेल तर तो त्यांच्यामध्येही होण्याची रिस्क जास्त असते. म्हणजे थोडक्यात ज्यांनी ब्रेस्ट फिडिंग केलेलं नाहीये अशांमध्ये ब्रेस्ट कॅन्सर होण्याची रिस्क जास्त असते. हो, आता मी घेतो की सर्व्हिकल कॅन्सर पासून बचाव कसा करावा असा आहे की वुमेन हेल्थ बाबतीत लेडीज कोणत्या कॉमन मिस्टेक करतात. आपण या डायरेक्ट विषयामध्ये हात घातलाय. पिरियड्स इरेग्युलर होण्याचे रिझन्स काय असतात? तर हा आहे, याच्यामध्ये खूप मिथ्स आहेत. म्हणजे नुसते बऱ्याच वेळा पेशंट सोनोग्राफी करून येतात आणि म्हणतात आम्हाला पीसीओडी आहे. सो इट इज नॉट लाईक दॅट. पीसीओडी म्हणजे काय असतं की प्रत्येक स्त्रीच्या शरीरामध्ये साधारण 14व्या दिवशी स्त्री विष तयार होते. कोणाला ओबेसिटी असते, कोणाला प्रेग्नन्सी राहायला प्रॉब्लेम असतो. सो प्रेझेंटेशन वेगळं असतं तरी बेसिक कॉस्ट त्याचं बऱ्याच वेळेला तेच असतं. आणि हे पिरियड पेन कधी नॉर्मल आणि कधी डॉक्टरकडे जा. पिरियड्स मध्ये पेन असतात, प्रत्येकाचे पेन्स वेगवेगळे असतात. ड्यू रिस्पेक्ट सांगितल्याप्रमाणे. पण कसं असेल हे? सो नाईस, किती छान सांगितलं. मित्रांनो, ऐकलं ना तुम्ही आता? तर मी कोणाला मी सल्ला देणार नाही नाही तर मी सासूबाई सारखं काहीतरी सगळे सासू माझ्यावरती या एपिसोडला म्हणजे भारीच करतील. हे माझं असं काही सांगणं नाही. डॉक्टरांवरती विश्वास ठेवा. ब्रीफ मध्ये सांगायला म्हटलं तर नॉर्मल डिलिव्हरी वर्सेस सी सेक्शन, मिथ्स आणि फॅक्ट्स काय आहेत? सो दीज आर द मेन. पण आजकाल प्रमाण आम्ही IVF चे खूप बघतो. इट इज बिकॉज ऑफ अवेअरनेस असेल का काय आहे नक्की? IVFचं प्रमाण मला असं वाटतं वाढण्याचं कारण म्हणजे सध्याची लेट कन्सेप्शनची जी आहे, म्हणजे लाईफस्टाईलच तशी लाईफस्टाईल तशी आहे. म्हणजे पूर्वी एक होतं की 20शीच्या आत नको आणि 30शीच्या नंतर नको, असं एक माझी आई म्हणायची, असं तीच सांगायची. पण आता 30शी नंतर मॅरेजच होतं. नंतरच होतं. मी आता जास्त बघितलं. एज्युकेशन पुढे वाढलंय, करिअर, मग माझं अजून जॉब सेटलमेंट अजून सेटल नाही. त्यामुळे लग्न जरी झालं असलं तरी पण मग घर व्हायचंय. तर आपण बोलत होतो मिसकॅरेज विषयी, तर सांगा. फर्स्ट ट्रायमिस्टर मधले जे अबॉर्शन्स असतात ते युजली बऱ्याच वेळा हार्मोनच्या कमतरतेमुळे होतात. म्हणजे जेव्हा प्रेग्नन्सी राहते त्यावेळेला HCG नावाचं हार्मोन शरीरामध्ये तयार होतं. कुठला? HCG, ह्युमन कोरियॉनिक गोनाडोट्रोपिन. ओके. सो त्याची कमतरता असते, होऊ शकतं. किंवा प्रोजेस्टेरॉन नावाचं हार्मोन असतं, ते सुद्धा खूप आवश्यक असतं प्रेग्नन्सी कंटिन्युएशनसाठी. IVFच्या आधी ट्रीटमेंट देऊन नाही राहिलं तरी गो. सो इफ यू डोंट हॅव दॅट टाइम. किंवा ज्यांच्यामध्ये AMH खूप कमी आहे, AMH म्हणजे त्याला अँटी मुलेरियन फॅक्टर किंवा अँटी मुलेरियन हार्मोन म्हणतो. म्हणजे कसं असतं, प्रत्येक मुलगी जेव्हा जन्माला येते तेव्हा तिच्या ओव्हरीमध्ये एक ठराविक प्रकारचे ओव्हमची ती संख्या घेऊन येते. ते जर खूप कमी झाले असतील तर कसं प्रत्येक सायकलमध्ये एक ओव्हम रिलीज होतं. सो तो तेवढा तुम्हाला नसेल काउंट, तेवढा प्रेग्नन्सी, सो तो काउंट कमी असेल तर देन यू हॅव टू गो फॉर IVF. कारण बोन फॉर्मेशन होतं बाळाचं. बोन फॉर्मेशन झाल्यानंतर टर्मिनेशन 10 वीक्स ऑनवर्ड्स, मॅक्स टू मॅक्स 11. सो त्याच्या पुढे रिस्की. आणि 12 आठवड्याच्या पुढे तर आपल्याकडे हा लॉ आहे 12 to 20 वीक्स. आता सुप्रीम कोर्टाने तो थोडा अमेंड करून 20 to 24 वीक्स पर्यंत नेलाय की बाळामध्ये जर अशी ॲबनॉर्मॅलिटी आहे की ज्याच्यामुळे बाळ सर्व्हाइव्हच नाही होऊ शकत, देन ओनली. माझा एक एक्सपिरियन्स असा शेअर करीन मी की मी माझ्या मुलीच्या डिलिव्हरीसाठी US ला गेले होते. तर तिथे ते डू ओनली टिक, प्रोटोकॉल टिक, हे झालं टिक. सो त्यांचा वन ऑफ द प्रोटोकॉल म्हणजे ते आधी तुम्हाला विचारतात की व्हॉट यू आर गोइंग फॉर. आर यू गोइंग फॉर ब्रेस्ट फिडिंग और टॉप फिडिंग? असं वाटतं की सध्या जे काही मी मिस करते दॅट इज कम्युनिकेशन बिटवीन पॅरेंट्स, बिटवीन टीचर अँड स्टुडंट, बिटवीन फ्रेंड्स ऑल्सो. कारण आम्ही जेव्हा लहान होतो त्यावेळेला आईला सगळं शेअर करायचो, मैत्रिणींशी शेअर व्हायचं. पण आता ते होत नाहीये, कारण कुठेतरी मग मुलं इंटरनेट, कुठेतरी वेड्यावाकड्या ठिकाणी जातात. सो मला असं वाटतं की नेक्स्ट जनरेशन इज गुड. म्हणजे मला असं जे म्हणतात की पुढच्या जनरेशनला ब्लेम करतात, याच्यापेक्षा मला असं वाटतं की नेक्स्ट जनरेशन खरंच चांगली आहे. म्हणजे ते तिच्या काळजीपोटी असतं पण तिला जात नसतं. हा, तर मी एकदा एक आला होता, त्याला म्हटलं आय विश की तुम्हाला एकदा प्रेग्नन्सी असायला हवी.
नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या पॉडकास्टमध्ये खूप खास आणि इन्फॉर्मेटिव्ह असणारे आहे आणि एस्पेशली प्रत्येक महिला, मदर्स, टीन एज गर्ल्स आणि फॅमिलीसाठी. आज आपल्यासोबत आहेत एक अनुभवी गायनाकोलॉजिस्ट डॉक्टर आणि एक 40 बेडेड हॉस्पिटलच्या फाउंडर, ज्यांनी हजारो वुमेन्स म्हणजे स्त्रियांना हेल्थ, प्रेग्नन्सी आणि मदरहुड मध्ये मदत केली आहे. आज आपण बोलणार आहोत पिरियड्स, पीसीओडी, प्रेग्नन्सी, IVF, मेनोपॉज, वुमेन्स हेल्थ मिथ्स अँड फॅक्ट्स, अशा खूप काही गोष्टींवरती, अजून खूप महत्वाच्या गोष्टींबद्दल सिंपल भाषेत आपण समजणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, आणि कारण आजचा हा पॉडकास्ट तुमच्या फॅमिलीसाठी खूप युजफुल ठरणार आहे. सो वेलकम टू द APN पॉडकास्ट शो. आज आपल्यासोबत आहेत एक असे विख्यात डॉक्टर, गायनाकोलॉजिस्ट, आणि यांचं नाव तुम्ही त्यांना पाहिल्यानंतर, त्यांना ऐकल्यानंतर एवढे फेमस आहेत की तुम्हाला असं वाटेल की यांना तुम्ही अगोदरपासून ओळखताय. तर टाइम न दवडता आपण जाऊया. आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर मनीषा चांदूरकर. जरूर. आणि एक पहिल्या वेगवेगळे- प्रथम हो, थँक्यू तुम्हाला पण की मला बोलवलं. बऱ्याच वेळा काय होतं की जेव्हा पेशंट कन्सल्टिंग मध्ये येतो त्यावेळेला बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं द्यायला वेळ मिळत नाही. बरोबर. सो ऍक्च्युअली दिस इज व्हेरी नाईस प्लॅटफॉर्म की त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा. धन्यवाद त्याच्याबद्दल. थँक्यू सो मच. आपण आता थँक्यू तर खूप एकमेकांना बोल पण आपण ऍक्च्युली एक बेसिक आमचा सेगमेंट असा आहे की इथे जी सेलिब्रिटी, आम्ही जे कोण गेस्ट येतात, गेस्ट सेलिब्रिटी, तुम्ही हा सेलिब्रिटी गेस्ट आहात, तर आम्हाला आमच्या ऑडियन्सला असं पाहायला आवडेल अख्ख्या या पॉडकास्ट मधून की तुमची जर्नी कशी होती, तुम्हाला काही चॅलेंजेस आले का, हा, आणि तुमचे सिक्रेट्स पण आम्हाला सांगा. सिक्रेट्स ऑफ सक्सेस म्हणजे. ओके. तर पहिला डॉक्टर तुम्हाला प्रश्न असा आहे की डॉक्टर व्हायचं हे इन्स्पिरेशन कुठून मिळालं तुम्हाला, म्हणजे टू अंडरस्टँड व्हॉट इन्स्पायर्ड तुम्हाला की मेडिकल फील्डमध्ये यायचं. ऍक्च्युअली म्हणजे मला सांगणं डिफिकल्ट आहे, पण मी जेव्हापासून कळलं तेव्हापासून माझी आई म्हणते की तू नेहमी हेच म्हणायचीस की मला डॉक्टर व्हायचंय. ओके. वन ऑफ दॅट इज डॉक्टर खारकर म्हणून होते आमच्या BST कॉलनीमध्ये. माझं लहानपण सगळं परळला BST कॉलनीमध्ये गेलं. तिथे एक दवाखाना होता. ओके. तर मला त्यांची पर्सनॅलिटी आणि ओव्हरऑल त्यांचं सगळं अँबियन्स आणि हे खूप आवडायचं. सो मे बी कदाचित ते इन्स्पिरेशन असेल, मला माहित नाही. पण लहानपणापासूनच मला वाटायचं की नाही, आय शुड बी अ डॉक्टर. मला आवडायचं बोलायला, कोणाचं काही असेल तर त्याच्यावरती ओके. सोल्युशन द्यायला. आय यूज टू लाईक इट. सो नाईस, सो नाईस. पण गायनाकोलॉजिस्ट फील्ड हे निवडण्याचं कारण काय? आणि एक तुम्हाला मी रिक्वेस्ट करेन, हा आपला कॅमेरा इथे, ओके. तर थोडासा असा राहिलं तर आपण म्हणजे चालेल. प्रेक्षकांकडे पण लक्ष बरोबर. राहील म्हणजे. येस. तर सांगा तुम्ही की गायनाकोलॉजिस्ट फील्ड निवडण्याचं, आता डॉक्टर म्हटल्यावर किती फील्ड्स आहेत, पण बरोबर, तरी बरोबर. तुम्हाला गायनाकच व्हायचं असं अगोदरपासून होतं का ऍक्सिडेंटली तुम्ही आला? नाही, ऍक्च्युअली MBBS म्हणजे डॉक्टर होणं हे तर माझं स्वप्न होतं. Right. पण जेव्हा मी ऍडमिशन घेतली MBBS ला, तेव्हा आम्हाला 3 वर्षामध्ये बरेचसे विषय असतात. पहिल्या वर्षी वेगळे, सेकंड इयरला, थर्ड इयरला गायनेक सब्जेक्ट इंट्रोड्यूस होतो तुमच्या याच्यामध्ये. Right. आणि इंटर्नशिप मध्ये तुम्हाला ऍक्च्युअली त्या विषयात प्रॅक्टिकली काम करण्याची संधी मिळते. बरोबर. आणि त्यावेळेला मला असं कळलं की नाही, मला हे आवडतंय. मला डिलिव्हरी करणं आणि पेशंट आणि ह्या सगळ्या गोष्टी, स्त्री रोगाशी संबंधित गोष्टी, आणि ह्याच्यामध्ये मला खरोखर इंटरेस्ट वाटतोय. आणि त्यावेळेला मी ठरवलं, आणि देवाच्या कृपेने मला गायनेकॉलॉजीमध्ये आय वॉज फर्स्ट क्या इन बात. माय कॉलेज. सो त्यामुळे मला ऍडमिशन पण त्यामुळे गायनेकला मिळाली. व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. पण तुमच्या जर्नीमध्ये मी पहिल्या राऊंड मध्ये मी असं बघतो की तुमचे पर्सनल जेवढे काही गोष्टी आपण कव्हर करू शकतो. आता तुमचं 40 बेडेड हॉस्पिटल आहे बदलापूरला, तर हे उभारण्याचा प्रवास कसा होता तुमचा? प्रवास तर नक्कीच खडतर होता. हा. कारण थोडक्यात आम्हाला जर प्रेक्षकांना आणि आम्हाला सांगितलं तर. हो. म्हणजे कसं आहे की मी एकदम लोअर मिडल क्लास. माझे वडील BST मध्ये क्लार्क होते, आई हाऊसवाईफ होती. आणि माझे जे मिस्टर आहेत, त्यांचे आई वडील प्रोफेसर होते. सो आम्ही एकदम मध्यम क्लास मधून वरती आलो होतो. माझी शाळा तर RM भट हायस्कूल, कामगार मैदानच्या अरे जवळ. आणि 12वी नंतर फॉर्च्युनेटली मार्क मिळाले आणि ऍडमिशन मिळाली मेडिकलला, म्हणून आम्ही विचार करू शकलो. पण MBBS आणि MD झाल्यानंतर जेव्हा मी स्टार्ट केलं त्यावेळेला पूर्ण लोन होतं. म्हणजे त्यावेळेला अशी सिच्युएशन होती हे की कुठल्या वर्षी असेल? मी पास आउट झाले 95 मध्ये. मी MD पास आउट झाले. ओके. माझे मिस्टर 93 मध्ये MS झाले. आणि MS झाल्यानंतर त्यांनी 1 वर्ष साधारण 94-95 च्या आसपास. ओके. सो 95 मध्ये त्यांनी आधी भाड्याने घेतलं होतं हॉस्पिटल, आणि वेन आय जॉईन मग आम्ही आमचं घेतलं.
तर त्यावेळेला पूर्ण लोन होतं, काहीच म्हणजे हे नव्हतं आणि छोटंसं हॉस्पिटल होतं आधी सुरुवातीचं, एकच कन्सल्टिंग होती. पण त्यावेळेला मला खूप वेळ होता, पण पेशंट नव्हते. हो. त्यामुळे मग माझा पेशंट आला की सर बाहेर जायचे, सरांचा पेशंट आला की मी बाहेर जायचे आणि मध्ये-मध्ये आम्ही गप्पा मारायचो. दोज वर द डेज. ते मिस करत असाल आता. येस. आता तर तुम्ही एवढे बिझी आहात की भेटत नाही तुम्ही. आता आम्ही आमच्या गुहेत शिरलो एकदा कन्सल्टिंगमध्ये की वी डोंट गेट टाईम. खरंच. पण छान होतं म्हणजे आम्हाला रिस्पॉन्स चांगला मिळाला. पेशंटनी खूप प्रेम दिलं आम्हाला. So nice. आणि स्टार्टेड आमचं बेड 10 बेडचं हॉस्पिटल होतं. Okay. आता 40 पेक्षा. देवाच्या कृपेने आता त्याची बरीच वाढ झाली आहे. क्या बात. पण लेडी डॉक्टर आणि हॉस्पिटल ओनर, हम्म. आता बघा गायनॅकोलॉजिस्ट असे खूप डॉक्टर्स आहेत, फिमेल डॉक्टर्स पण आहेत, मेल पण आहेत, पण तरी सुद्धा तुम्ही लेडी डॉक्टर Correct. आणि हॉस्पिटल ओनर पण, म्हणून तुमचं बिगेस्ट स्ट्रगल काय होतं सांगू शकाल? हा म्हणजे ऍक्च्युली जेव्हा स्टार्ट केलं हॉस्पिटल त्यावेळेला पेशंट आधी सुरुवातीला तुमची टेस्ट घेतात. म्हणजे नवीन Patient test घेतात. सुरू येस, नवीन सुरू झाल्यानंतर ते येतात कसं आहे काय आहे आणि जेव्हा त्यांचा विश्वास बसतो बरोबर. तेव्हाच. आणि आमचं फील्ड असं आहे की विश्वासावरच आहे अगदी अगदी. आणि ते एकाने दुसऱ्याला सांगितलं, दुसऱ्याने सांगितलं, यांचा अनुभव चांगला आहे, वर्ड ऑफ माउथ. आणि बदलापूरमध्ये आय वॉज फर्स्ट लेडी गायनेकॉलॉजिस्ट. म्हणजे माझ्या आधी एक जण होत्या पण त्यांनी सोडलं होतं बदलापूर. त्यामुळे त्या दृष्टीने पण मला चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि पेशंटनी खूप प्रेम केलं. म्हणजे सध्याचं जे वातावरण आहे डॉक्टर आणि पेशंट रिलेशनशिप आत्ताची जी आहे त्या मानाने त्यावेळेचं वातावरण खूप चांगलं होतं असं म्हणेन मी. सो नाईस, सो नाईस. पण फॅमिली लाईफ आणि प्रोफेशनल बॅलन्स करता येतं का तुम्हाला? पण म्हणजे अवघड आहे मला माहिती आहे, पण Yes. कसं करता तुम्ही? म्हणजे इट स्टार्टेड विथ एज्युकेशन. कारण मला MD ला ऍडमिशन मिळाली तेव्हा माझी पहिली मुलगी झाली. करत असताना तिला मी सासूबाईंकडे ठेवलं. सो दॅट वॉज अ व्हेरी टफ डिसिजन. पण त्याच्याशिवाय पण त्यांच्या सपोर्टमुळे ऍटलीस्ट मी माझे MD पूर्ण करू शकले. कारण त्यांच्याकडेच होती ती होईपर्यंत. आणि यू नीड अ लॉट ऑफ हाऊस हेल्प. आणि देवाच्या कृपेने सगळ्या माझ्याकडे काम करणाऱ्या बायका, आमचा हॉस्पिटल स्टाफ हा खरोखर टचवूड चांगला मिळाला, ज्यांनी मला खूप मदत केली. आणि करिअर म्हटलं तर असं आहे की ते तुमचं पॅशन आहे. गायनेकॉलॉजिस्ट होणं हे एक माझं पॅशन होतं आणि त्यावेळेला तुम्हाला काहीतरी तर थोडं कॉम्प्रोमाइज करावं लागतं. पण माझी मुलं पण खूप गुणी आहेत आणि त्यांनी पण मला सपोर्ट केलं असं म्हणेन मी. माझे मेन म्हणजे माझे मिस्टर, ही सर्जन. तर त्यांनी अशी कधी अपेक्षा केली नाही की बाबा तू घरी हे कर वगैरे. त्यांनी प्रोत्साहन दिलं मला की तू नाही, तू तुझी प्रॅक्टिस करायला सो पाहिजे. नाईस. सो त्याच्यामुळे ह्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे आय कुड बॅलन्स माय करिअर अँड होम लाईफ. पण मी असं ऐकलं की तुम्ही खूप स्ट्रिक्ट होता, हो. स्ट्रिक्ट आई होता. हे बरोबर आहे का? हो, ऍक्च्युअली ते माझी मुलं जास्त सांगतील. हो, त्यांना ऐकताय ना तुम्ही? Yes. म्हणण्यापेक्षा माझं लक्ष असायचं Yeah. की त्यांचं काय चालू आहे काय नाही. शाळेमध्ये मी आवर्जून त्यांच्या पॅरेंट्स मिटिंगला जायचे. परीक्षेच्या वेळेला मी सुट्टी घेऊन त्यांचा अभ्यास घ्यायचे. स्पर्धा परीक्षांमध्ये मी प्रोत्साहन दिलं त्यांना की नाही, तुम्ही करायला पाहिजे. कारण जेवढं तुम्ही आता लहानपणापासून सवय होईल तेवढं पुढच्या आयुष्यामध्ये उपयोगी होईल. आणि गुणी होती माझी मुलं आहेत, ते गुणी मुलं आहेत. बरोबर. त्यांनी पण असं कधी हे नाही केलं की बाबा आई बाबांचं लक्ष नाहीये, आपण हे करा, असं नाही झालं. असं नाही. पण ओव्हरऑल जस्ट ह्या मुद्द्यावरती मला जस्ट 2 मिनिटं बोलायचं असं की आपण काही वरून शिकून येत नाही पॅरेंटिंग. मी पॅरेंट आहे, तुम्ही पॅरेंट आहात आणि सगळे आपल्या प्रेक्षकांमध्ये सुद्धा पॅरेंट्स आहेत आणि मुलं पण बघतायत, म्हणजे त्यांची मुलं पण Correct. बघतायत. पण मला एक विचारायचं की हॅपी पॅरेंटिंग म्हणा किंवा छान पॅरेंटिंग असं काही गुरुमंत्र असा काही नसतो. छान पॅरेंटिंग म्हणून असतं, आपण ऐकतो सगळ्यांकडून आणि एक आपलं आपण एक नवरा बायको म्हणून एक तुम्ही फॅमिली, बाबा आपली फॅमिली अशी चौकट असली पाहिजे असं वाटतं. तर आज तुमची मुलं एवढी मोठी झालेली आहेत आणि तुम्ही आज प्रॅक्टिसमध्ये जवळजवळ आता सांगितल्याप्रमाणे 95 पासून आता 2026 म्हणजे 30 वर्ष तरी झाली. झाली. येस. पाठी बघितल्यानंतर तुम्हाला जसं मी म्हटलं की स्ट्रिक्ट पॅरेंट आणि नॉर्मल पॅरेंट, तर असं कुठं वाटतं का की मी स्ट्रिक्ट जरा जास्ती होते, नाही हे केलं ते बरं केलं, असं कधी कधी आपल्याला वाटतं. टू कन्फेस म्हणतो मी. तर आज आमच्या कॅमेऱ्यावरती सांगा ना. मी विथ ड्यू रिस्पेक्ट मी परत सांगतो, मी पण खूप काही चुका केल्या असतील, पण जेव्हा आपण दुसऱ्यांकडून ऐकतो किंवा आणखीन वाचतो बघतो ते असं वागायला पाहिजे असं होतं. आणि त्यात काही चूक नाही मित्रांनो, करेक्ट. कारण आपण कोणी परफेक्ट मनुष्य नाहीये. पण तरी सुद्धा आपण आपल्या मुलांना अपब्रिंगिंग चांगलं द्यावं हे इच्छा असते. करेक्ट. स्ट्रिक्ट पण होतं आई वडील, तर त्याचं कारण असतं. जस्ट एक कॅज्युअल म्हणून ह्यामधून सुद्धा एक लेसन मिळेल आपल्याला. तर तुम्हाला काय वाटतं पाठी बघितल्यावर?
आता लहानपणी मला स्वतःला 10वी नंतर 12वी नंतर बऱ्याच सुट्ट्या असायच्या, पण अनफॉर्च्युनेटली सध्याच्या मुलांना तशा नाहीये. नाहीये. म्हणजे 10वी नंतर लगेच वेकेशन क्लास, बरोबर. 12वी नंतर क्लास, मग तुम्ही प्रोफेशनल कोर्सला गेल्यानंतर ते सुरूच राहतं. सो मला असं कधी-कधी की वाटतं की मी त्यांच्या खूप मागे लागले का? की बाबा हमी बाबा, स्कॉलरशिप आणि ह्या सगळ्या गोष्टींसाठी मी म्हणजे कंटिन्युअस दे वर अंडर सम एक्झाम असं होतं का? तेवढं त्यांना त्यावेळेला करणं आवश्यक होतं का? असं वाटतं. असं मला वाटतं. व्हेरी नाईस. किती छान. प्रामाणिकपणे वाटतं मला, की Really appreciate हा point तुमचा. की म्हणजे एवढं लहानपणापासून त्यांना सगळ्या गोष्टींवरती एवढी फोकस करायची गरज होती का? असं मला वाटतं आता. बरोबर. आणि छान. हे वाटणं पण चांगली गोष्ट. Correct. कारण काय आपली मुलं पण ऐकणार आहेत, हम्म. हे पॉडकास्ट बघणार आहेत आणि ते त्यांना माहिती आहे. पण कधी-कधी असं होतं, की आपल्या आई-वडिलांनी ही चांगल्या गोष्टी केल्या, ह्या तर पास माझ्या मुलांना करायला पाहिजे. पण या गोष्टी मी नाही करणार, असं होतं. सो हा एक जाता-जाता पॉडकास्टमधून एक लेसन म्हणून म्हणतो. Correct. कारण हा पॉडकास्ट म्हणजे काय, एक आपण गप्पा मारतो आणि एकमेकांच्या आयुष्यामधून काहीतरी शिकतो. आज मी तुमच्याकडून शिकणार आहे खूप काही. आणि माझ्या बरोबरच आणखीन ऑडियन्स पण बघतील, अरे ही एक छान गोष्ट आहे, आपल्याला ऐकायला मिळेल, शिकायला मिळेल. तर तुम्हाला कसं वाटतं पॉडकास्ट आपला बरोबर चाललंय? अरे ऍब्सोल्युटली. माझ्यासाठी हा खूप छान एक्सपिरियन्स आहे. ओके. थँक्यू. कारण मी फर्स्ट टाइमच आले आहे आणि मला हा अँबियन्स आणि खूप आवडला आहे. स्टुडिओ लाईक फील वगैरे. आय एम रिअली फीलिंग लाईक अ सेलिब्रिटी. तुम्ही आहातच. फिलिंग लाईक नाही, तुम्ही आहात सेलिब्रिटी, आमचे सेलिब्रिटी आहात, असे पण तुम्ही सेलिब्रिटी आहात. तर मी तुम्हाला बिहाइंड द सीन्स म्हटल्याप्रमाणे तर मी पण कन्फेस करतो आज कॅमेऱ्यावरती, की मी फर्स्ट लेडी डॉक्टर आणि या सब्जेक्टवरती गायनाकोलॉजिस्ट म्हणजे गायनॅक डॉक्टर बरोबर त्यांच्याबरोबर प्रश्न विचारणार आहे. तर मला तुम्ही सांभाळून घ्या. अरे. तर आपण जाऊया दुसऱ्या राऊंडला. म्हणजे Yes. आता वुमेन्स हेल्थ अवेअरनेस. मित्रांनो, सगळे हा पॉडकास्ट सगळ्यांसाठी तर आहेच, पण खास करून मी असं म्हणेन की विमेन्ससाठी तर जरूर उपयोगी पडेल. तर जरूर शेवटपर्यंत पहा आणि एक एक प्रश्नाची उत्तरं तुम्ही बघा, तुम्हाला काही मदत मिळते का. तर माझा पहिला प्रश्न असा आहे की विमेन हेल्थ बाबतीत लेडीज कोणत्या कॉमन मिस्टेक करतात. आपण या डायरेक्ट विषयामध्ये हात घातलाय. Correct. तर मला असं वाटतं की नुसतं वुमन हेल्थ ही खूप ब्रॉड स्पेक्ट्रम झाली. कारण मुळात स्त्री म्हटलं तर पहिलं बालपण, फर्स्ट इज एक्झॅक्टली. चाइल्डहुड, सेकंड इज रिप्रोडक्टिव्ह एज ग्रुप. म्हणजे साधारण पाळी सुरू झाल्यापासून ते मेनोपॉज पर्यंत आणि आफ्टर मेनोपॉज अशा 3 फेजेस मध्ये बायकांचं आयुष्य जातं. आणि प्रत्येक फेज मधले चॅलेंजेस, प्रत्येक फेज मधले हेल्थ प्रॉब्लेम्स हे वेगळे वेगळे असतात. सगळ्यात कॉमन जर आपण काय म्हटलं तर मला असं वाटतं की भारतीय स्त्री जी आहे तिचं स्वतःकडे फारसं लक्ष नसतं. दॅट इज द छान बिगेस्ट म्हणजे बारीक लक्ष तुमचं हा. ऍक्च्युली खरी म्हणजे गोष्ट. नवऱ्याला हे आवडतं, त्यांना हे बरं नाहीये, मुलांना हे आवडतं, मुलांना हे बरं नाहीये. हे करत करत बाई ज्यावेळेला डॉक्टरांकडे येते त्यावेळेला तिला स्वतःला 8-10 दिवस काहीतरी होत असतं. देन शी कम्स. बरोबर. किंवा आता एखादी ऑपरेशन करायची वेळ आहे तर त्यावेळेला नाही, मग 12वीची एक्झाम आहे, मग हे आहे, मग आमच्या घरी दिराचं लग्न आहे, सॉर्ट ऑफ. अशा सगळ्या कारणांमधून स्वतःच्या हेल्थकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे. हा अवेअरनेसच आधी येणं महत्वाचं आहे. तो आला तर वुमन हेल्थ याविषयी आपण काहीतरी बोलू शकू. बरोबर. आणि हेल्थ म्हणजे काय शेवटी? हेल्थची जी डेफिनेशन आहे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने दिली की ती इट शुड बी तुम्ही तिन्ही प्रकारे म्हणजे शारीरिक, मानसिक आणि सामाजिक ह्या तिन्ही दृष्टीने जर तुम्ही नॉर्मल असाल तर देन यू आर हेल्दी. म्हणजे मला काही रोग नाही याचा अर्थ मी हेल्दी आहे असं होत नाही. क्या बात आहे. बरोबर. हा, Perfect. म्हणजे माझी मानसिक हेल्थ पण चांगली पाहिजे, माझी शारीरिक हेल्थ पण चांगली पाहिजे, माझी सामाजिक हेल्थ पण चांगली पाहिजे तर मी हेल्दी आहे. आणि ही हेल्दी राहण्यासाठी स्वतःचं एक मेंटल बॅकग्राऊंड तयार करावं लागतं की मलाही काही होतं, मलाही गरज आहे. हे जेव्हा एखादी भारतीय स्त्री स्वतःला समजवेल त्यावेळेला बायकांची हेल्थ इम्प्रूव्ह होईल. असं मला वाटतं. कॉमन मिस्टेक्स Of जे आपण course, of आपल्याकडे course. दुर्लक्ष करतात म्हणजे स्वतःकडे म्हणजे प्रायोरिटी नाहीच. प्रायोरिटी. प्रायोरिटी आर अदर्स. सगळं झाल्यानंतर मग अरे मला आता जायला पाहिजे डॉक्टरांकडे. पण ह्याला असं पण म्हणू शकतो का की स्वतःवरती प्रेम कमी करतात मग आपल्या म्हणजे लग्न झाल्यानंतर. हा. असं तर स्त्री म्हटली तर स्वतःचं सौंदर्य आणि सगळं छान हे असतं, मनामध्ये इच्छा असते. पण लग्न झाल्यानंतर एक रिस्पॉन्सिबिलिटीनी असेल किंवा मुलं झाल्यानंतर ती फॅमिलीकडे जास्ती लक्ष देते असं होत असेल. आणि प्लस ती आजची विमेन जी आहे ती काम पण करते. करेक्ट. त्यामुळे सगळ्या जबाबदाऱ्या एकदम पडतात. असं होतं का तुम्हाला हो वाटतं? हो हो. बट नॅचरल. कारण हा जो आता आहे म्हणजे माझ्या एज ग्रुपच्या बायका म्हटलं तर आता
बाहेर काम करणे आणि हे करणे इट इज व्हेरी कॉमन, बरोबर जे आमच्या आधीच्या जनरेशनमध्ये नव्हतं. कमी होते. पण आमच्या एज ग्रुपच्या ह्याच्यामध्ये इट इज व्हेरी कॉमन. सो या सगळ्याच स्ट्रेस शेवटी शरीरावर, मनावर कुठे ना कुठेतरी होणारच आहे. आणि नुसतं बाह्य सौंदर्यावरती जास्त लक्ष देण्यापेक्षा इंटरनल हेल्थ, म्हणजे तुम्ही किती रेग्युलरली हेल्थ चेकअप करता, तुम्ही किती रेग्युलरली स्वतःचे इन्व्हेस्टिगेशन करता, तुम्हाला त्रास झाल्यानंतर तुम्ही किती वेळाने डॉक्टरांकडे जाता, हे प्रश्न पण स्वतःला विचारणं गरजेचं. आवश्यक आहे. कारण तुम्ही हेल्दी राहिलात तर तुमची फॅमिली हेल्दी राहणार. बिलकुल तुम्ही जर मेंटली साऊंड राहिलात, तुम्ही स्वतः समाधानी असाल तर तुमची फॅमिली आनंदी राहणार. Absolutely. तुम्ही आनंदी असाल तर फॅमिली. सो तुम्ही बॅकबोन आहे फॅमिलीचा. बरोबर. सो आधी तुम्ही स्वतःकडे लक्ष द्या, मग ऑटोमॅटिकली मग ऑटोमॅटिकली तुम्ही सगळीकडे लक्ष देऊ प्लेन शकता. मध्ये सांगतात ना, प्लेन मध्ये जाताना पहिला मास्क स्वतःला बघा आणि नंतर मग Absolutely. Perfect. किंवा कोविड मध्ये पण असंच म्हणत होते, स्वतःकडे लक्ष द्या नंतर, म्हणजे तुम्ही ठीक असाल तर दुसऱ्यांकडे. तुम्ही दुसऱ्यांना करा. सो नाईस. आता एक महत्वाचा जो प्रश्न मला असं वाटतं अच्छा या पॉडकास्ट असेल असे सगळे महत्वाचे प्रश्न आहे. पिरियड्स इरेग्युलर होण्याचे रिझन्स काय असतात? ओके. पिरियड्स साधारण सुरू होतात 12व्या-13व्या वर्षी. त्याच्यानंतर ते असतात मेनोपॉज पर्यंत, म्हणजे 45 to 50 असं आपण याला रिप्रोडक्टिव्ह एज ग्रुप म्हणतो. तर त्याचे रिझन्स सुरुवातीच्या काळात वेगळे असतात. म्हणजे जेव्हा पाळी यायला सुरुवात होते त्यावेळेला 1-2 वर्ष इट टेक्स टाइम टू सेटल डाऊन. ओके. 1-2 वर्ष खूप काही त्याच्यासाठी करायची गरज नसते. पण त्याच्यानंतर पण इरेग्युलर असेल, इरेग्युलर पण 2-3 प्रकारचे असतात. एक तर लेट येणे किंवा लवकर लवकर येणे किंवा इरेग्युलरली इरेग्युलर म्हणजे कधीही येणे, असे 3 प्रकार असतात त्याच्यामध्ये. बऱ्याच वेळा इट इज रिलेटेड विथ हार्मोनल. हार्मोनल इम्बॅलन्स इज द कॉमनेस्ट कॉज. अदरवाईज मग कधी कधी गर्भाशयाला सूज, ओव्हरीला सूज, याच्यामुळे सुद्धा लवकर येणे वगैरे या गोष्टी होऊ शकतात. ओके. पुढचा ह्याला लागून जो प्रश्न आहे तो एक महत्वाचा जो आपण बिहाइंड द सीन्स मध्ये पण बोलत होतो की पीसीओडी आणि पीसीओएस म्हणजे एक्झॅक्टली काय? आता नॉर्मल हे पॉलिसिस्टिक ओव्हरियन डिसीज आणि अशा गोष्टी एक टेक्निकल आणि मेडिकल लँग्वेज मधला आहे, पण एक नॉर्मल लेमॅन आज आपण जर म्हटलं तर समजायला म्हणून कसं तुम्ही सांगाल आणि याच्या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे ते पण सांगा. हा, पीसीओडी म्हणजे पूर्वी त्याला पॉलिसिस्टिक ओव्हरियन डिसीज असं म्हणायचं. Right. पण आता आपण थोडंसं पीसीओएस म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हरियन सिंड्रोम, म्हणजे Syndrome. केस ही सेमच आहे, हो. फक्त थोडंसं नॉमेनक्लेचर बदललंय. तर हा आहे, याच्यामध्ये खूप मिथ्स आहेत. म्हणजे नुसते बऱ्याच वेळा पेशंट सोनोग्राफी करून येतात आणि म्हणतात आम्हाला पीसीओडी आहे. सो इट इज नॉट लाईक दॅट. पीसीओडी म्हणजे काय असतं की प्रत्येक स्त्रीच्या शरीरामध्ये साधारण 14व्या दिवशी स्त्रीबीज तयार होतं. स्त्रीबीज तयार होतं म्हणजे आधी फॉलिकल तयार होतात, ते वाढतात, मग ते रप्चर होतात, त्यातून स्त्रीबीज बाहेर पडतं. दॅट इज कॉल्ड ओव्युलेशन. सो हे ओव्युलेशन झालं की एक तर त्यावेळेला प्रेग्नन्सी तरी राहते, नाहीतर हे ओव्युलेशन झाल्यामुळे 14 दिवसांनी पाळी तरी येते. सो ज्यांच्यामध्ये ओव्युलेशन होत नाही ओके. त्यांच्यामध्ये पाळी पण येते आणि फॉलिकल्स नुसते तयार होतात, वाढतात वाढतात वाढतात, ओव्हरीचा साईज वाढतो आणि मग इट इज कॉल्ड एज पॉलिसिस्टिक ओव्हरी. सो इट इज पॉलिसिस्टिक ओव्हरियन डिसीज. म्हणजे थोडक्यामध्ये स्त्रीमध्ये ओव्युलेशन नाही होत, स्त्रीबीज तयार नाही होत, हे बेसिक रिझन आहे त्याच्यामागचं. ओके. आणि पेशंट बऱ्याच वेळा प्रेझेंट होतात ते 2-3 कारणाने, ते 2-3 प्रकारे होतात. एक म्हणजे पाळी येत नाही, सेकंडली ओबेसिटी असते, किंवा मग प्रेग्नन्सी राहत नाही. हे कॉमनेस्ट कॉजेस असतात पीसीओडी बद्दलचे. सो पीसीओडी बद्दल अवेअरनेस मध्ये एक अवेअरनेस वीक होता, त्याच्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी आम्ही लेक्चर्स घेऊन किंवा युट्यूबद्वारे हे सांगायचा प्रयत्न केला. इव्हन क्लिनिकमध्ये सुद्धा पेशंट येतात तेव्हा त्यांना सांगायचा प्रयत्न करतो, ओके. पण तेवढा वेळ मिळत नाही. सो थँक्यू की आज मला सांगता येईल. करेक्ट करेक्ट. सो त्याच्यामध्ये ट्रीटमेंट त्याची जी असते ना ती 2 प्रकारची असते. एक म्हणजे ज्यांना बाळ पाहिजे आणि ज्यांना नुसतंच सायकल रेग्युलर करायचे. सो फर्स्ट थिंग म्हणजे तुम्ही काय करू शकता, तर आधी जनरल बेसिक म्हणजे डाएट. ओके. डाएट इज मोस्ट इम्पॉर्टंट. कारण आपल्या शरीरामध्ये हल्ली जंक फूड, बाहेरच्या गोष्टी पूर्ण खूप प्रमाणामध्ये जातात. तर अँटीऑक्सिडंट्स म्हणजे फ्रेश फ्रुट्स, फ्रेश व्हेजिटेबल्स, त्याच्यानंतर पालेभाज्या, हे सगळं भरपूर प्रमाणामध्ये खायला पाहिजे, विच आर नॅचरल अँटीऑक्सिडंट्स, बरोबर. की ज्याने तुमचं आतलं सगळं नॉर्मल व्हायला मदत होते. आणि सेकंड इज एक्सरसाइज, विच इज व्हेरी सिम्पल. म्हणजे बरेच जण म्हणतात मॅडम आम्ही सकाळी उठतो, 5ला उठतो आणि 6ची लोकल पकडतो, रात्री 8 वाजता येतो, मग आम्ही कधी करू एक्सरसाइज? तर मी म्हटलं की ठीक आहे, तुम्ही 10 मिनिटं आधी उठा, फक्त 12 सूर्यनमस्कार आणि 10 मिनिटं दोरीच्या उड्या, एवढं 10 मिनिटांमध्ये होईल. वा.
तेवढं करा आणि मग जा. तेवढं 10 मिनिटं तर स्वतःसाठी वेळ काढणं बनतं ना, म्हणजे तेवढं तरी तुम्ही खरंच. करायला पाहिजे. सो दॅट ऑल्सो हेल्प्स अ लॉट. त्यामुळे डाएट अँड एक्सरसाइज आर द की. ओके. पण कधी कधी पीसीओडी हे ऍक्च्युअली काही हार्मोनल ॲबनॉर्मॅलिटीज मुळे असतात. मग त्यावेळेला तुम्हाला डॉक्टरांची हेल्प घ्यावी लागते. मग आम्ही पीसीओडीचे पेशंट आल्यानंतर आम्ही इन्व्हेस्टिगेट करतो की जवळपास 10-12 पेशंटचे प्रकारचे हार्मोन्स असतात. हो. मग काही थायरॉइड मध्ये प्रॉब्लेम आहे का, प्रोलॅक्टिन आहे, काही FSHLH आहे, किंवा कधी कधी मेल हार्मोनचं प्रमाण जास्त असतं. सो मग दॅट यू हॅव टू गिव्ह मेडिसिन्स फॉर दॅट. त्याच्या त्याच्या हिशोब पण टू सिम्प्लिफाय द डिफरन्स अँड सिम्पटम्स ऑफ पीसीओडी अँड पीसीओएस असं जर विचारलं तर काय सांगाल? इट्स सेम. इट्स सेम. इट्स सेम. पण फक्त same- नॉमेनक्लेचर वेगळं आहे बिकॉज हा आजार नाही. ओके. इट इज अ सिंड्रोम. त्यामुळे तो यू कॅन ओव्हरकम दॅट इझिली. आपल्या ऑडियन्सना सांगा ना की त्यांना जी भीती जर असेल या हा. गोष्टी पीसीओडी किंवा पीसीओएस त्याच्या बाबतीत करेक्ट. सो जर त्यांना वाटत असेल की हे आहे, कारण आजकाल हा. भीतीवरती हा. भरपूर खूप- बघतात ना, खूप बघतात. म्हणून म्हणतो. आणि पीसीओडी बद्दल दुसरी एक myth अशी आहे की मॅडम काही करा पण मला पूर्ण बरं करा. सो पूर्ण बरा होत नाही, पण तुम्ही जर व्यवस्थित रेग्युलर डाएट, एक्सरसाइज आणि डॉक्टरांकडे जाऊन ठराविक टेस्ट आणि त्याची ट्रीटमेंट हे घेतलं तर तो नक्की कंट्रोलमध्ये राहतो. आणि एकदा तुम्हाला कळलं की हाऊ टू गेट कंट्रोल ओव्हर इट, मग ते तुम्हाला परत कधी होणार नाही. So, सो त्याची भीती बाळगायची काहीच कारण नाही. फक्त प्रॉपर गायडन्स मिळाला की यू कॅन डेफिनेटली ओव्हरकम ओव्हर इट. आणि प्रत्येक फिमेल्स मध्ये हे वेगवेगळं असेल ना, एकच असं सिम्पटम्स किंवा एकच हा प्रॉब्लेम असतो असं नाही, वेगवेगळे हॉर्मोनल म्हटल्यावर वेगवेगळं येस येस येस, वेगवेगळ्या पद्धतीने प्रेझेंट होतात. होतं. म्हणजे कोणाला पाळी लवकर लवकर येते, कोणाला ओबेसिटी असते, म्हणून. कोणाला प्रेग्नन्सी राहायला प्रॉब्लेम असतो. सो प्रेझेंटेशन वेगळं असलं तरी बेसिक कॉज त्याचं बऱ्याच वेळेला तेच असतं. आणि ही ट्रीटमेंट तुम्ही जे म्हणताय ही हा. प्रत्येकांसाठी पण वेगळी असेल हो हो. आणि त्याचा स्पॅन किती असतो साधारण ट्रीटमेंट? जस्ट एक नॉलेज हा, म्हणजे साधारण 3 महिन्याचा कोर्स देतो आपण. आणि गोळ्यांचा कोर्स गोळ्यांचा कोर्स असतो आणि त्याच्यावर ऑफकोर्स डाएट, एक्सरसाइज ह्या आता गोष्टी असतात. फक्त जर काही स्पेसिफिक रिझन असेल एखाद्या गोष्टीमध्ये, जसं मी म्हटले 10-12 प्रकारचे हार्मोन्स असतात. सो त्याच्यामध्ये जर काही स्पेसिफिक रिझन असेल तर मग त्याची वेगळी ट्रीटमेंट आपल्याला त्याप्रमाणे द्यावी लागते. ओके. पण या ट्रीटमेंटमध्ये तुम्ही जेव्हा ज्या गोळ्या किंवा या देता हा. त्याच्याबरोबर ते डाएट पण तुमच्यातर्फे गाईड असतं का कुठल्या डायटिशियन कडे जाऊन? नाही, डायटिशियन कडे किंवा एवढं नॉर्मल जायची काही गरज नाही. गरज नाहीये. इतर आता मुली येतात, Exactly. शाळेतल्या मुली येतात साधारण 9वी-10वीतल्या, तर त्यांच्या आईंची कंप्लेंट असते की हे खात नाही. तर मी तिला म्हणते की तू आता 9वीत आहेस, तर तुला सायन्समध्ये बॅलन्स डाएट असेल तर तू बॅलन्स डाएट मला सांगायचं पुढच्या वेळेला काय व्हॉट इज बॅलन्स डाएट, आणि तू बॅलन्स डाएट आईला सांगायचं की आई हे बॅलन्स डाएट आहे, ते तुम्हाला करून दे. क्या बात. सो किती सिम्पल इट्स व्हेरी इम्पॉर्टंट. म्हणजे तिलाही कळतं, आईच्याही लक्षात येतं. त्यामुळे त्याच्यावरती ओव्हरकम करणं, जेव्हा सेल्फ रिअलायझेशन होतं ना मुलीला, पटकन. दॅट इज द बेस्ट रिअलायझेशन. व्हेरी नाईस. आता पुढचा प्रश्न असा आहे की पिरियड पेन कधी नॉर्मल आणि कधी डॉक्टरकडे जावं? पिरियड्स मध्ये Okay. पेन असतात, प्रत्येकाचे Correct, पेन्स वेगवेगळे असतात. Correct. ड्यू रिस्पेक्ट सांगितल्याप्रमाणे. पण कसं असेल हे पेनच्यासाठी, म्हणजे डॉक्टरांकडे जायला पाहिजे असं कधी वाटलं पाहिजे, म्हणजे खरं बरोबर आहे? ओके. त्याला डिस्मेनोरिया म्हणतात आमच्या लँग्वेजमध्ये. डिस्मेनोरिया म्हणजे पेन ड्युरिंग मेन्स्ट्रुएशन. Right. तर पहिल्यांदा जे सुरुवातीला ज्या वेळेला पाळी येते त्यावेळेला बऱ्याच वेळेला पेन होत नाही, ओके. कारण त्यावेळेला ओव्ह्युलेशन होत नसतं. पण जसं ओव्ह्युलेशन व्हायला स्टार्ट होतं, पेन व्हायला सुरू होतं. काही जणांना पहिले सुरुवातीला 1-2 दिवस वगैरे असेल विच इज टॉलरेबल, सो देन इट इज ओके. एखादी पेन किलर तुम्ही घेऊ शकता. त्याच्याही बाबतीत असे गैरसमज आहेत की पेन किलर घेतलं तर त्याचे काही खूप लाईफ लॉंग साईड इफेक्ट आहेत का? तर असं काही नसतं. तुम्ही पेन सहन करायची गरज नाही. एखाद दुसरी गोळी असते, ती इतकी सेफ असते की तुम्ही प्रेग्नंट पेशंटला पण देऊ शकता. सो ती एखाद दुसरी गोळी घेतल्याने दॅट विल चालू सफिस. पण जर पेन खूप सिव्हिअर असेल आणि खूप लॉंग ड्युरेशनचं असेल आणि अलॉंग विथ त्याच्याबरोबर मेन्स्ट्रुअल फ्लो पण जास्त असेल, तर येस, तुम्हाला डॉक्टरांकडे जायला पाहिजे. त्याच्या रिझन्समध्ये सिम्पल स्पाझमोडिक डिस्मेनोरिया, म्हणजे कसं असतं की डिलिव्हरी व्हायच्या आधी युट्रसचं तोंड थोड्या प्रमाणामध्ये क्लोज्ड असतं. सो ज्या वेळेला फ्लो होतो त्यावेळेला स्पाझम होतो. बरोबर. सो विच इज नॉर्मल. त्याच्यासाठी सिम्पल पेन किलर आहे. पण काही काही वेळेला ॲबनॉर्मॅलिटीज पण असतात. म्हणजे कधी युट्रसला गाठ असते, कधी युट्रसला सूज आलेली असते, किंवा बाकीच्या काही कंडिशन्स असतात की ज्याच्यामुळे आधी पेन होत नाहीये पण आता व्हायला लागलं, ओके. तर देन यू शुड गो टू डॉक्टर. ओके. तर ह्याच मुद्द्यावरती तुम्ही ऑडियन्समध्ये जे बघणारे असतील त्यांना तुम्ही काय सांगा की कुठल्या वेळेला असं काही होत असेल तर डॉक्टरांकडे जाणं, इथं जायची गरज नाही? मला असं वाटतं सुरुवातीला पहिल्या दिवशी थोडंफार पेन होणे आणि जे गोळी घेतल्यानंतर थांबतं,
ह्या गोष्टी डिलिव्हरी होईपर्यंत दे आर व्हेरी कॉमन. त्यामुळे लगेच तेवढ्यासाठी डॉक्टरांकडे जायची गरज नाही. पण जर समजा पेन पर्सिस्टंट आहे, म्हणजे 1-2 दिवस झाले, 3 दिवस झाले, सिव्हिअर पेन आहे किंवा खूप क्लॉट्स पडतायत, किंवा ते पेन रिकरंट होते, अ, म्हणजे ती शाळेला जाऊ शकत नाहीये, कॉलेजला जाऊ शकत नाहीये, एवढ्या प्रमाणामध्ये पेन आहे. तर त्या केसमध्ये तुम्ही डॉक्टरांकडे जायला पाहिजे. आणि जर समजा आधी काहीच पेन होत नव्हतं आणि आता रिसेंटली तुम्हाला पेन व्हायला सुरुवात झाली, तर त्या केसमध्ये सुद्धा तुम्ही डॉक्टरांना दाखवणं गरजेचं आहे. खूप छान. आता माझा प्रश्न जो आहे तो फायब्रॉइड आणि सिस्ट मध्ये डिफरन्स काय, ह्या विषयावरती तुम्ही काय सांगाल? फायब्रॉइड म्हणजे युटरसच्या मधली गाठ असते आणि ती सॉलिड असते. म्हणजे सिस्ट इज युजली ज्याच्यामध्ये पाणी भरलेलं असतं. ओके. दॅट इज कॉल्ड सिस्ट. सिस्ट युटरसमध्ये युजली नसतात. मोस्टली दे आर इन द ओव्हरीज. सिस्ट शरीरात कुठेही असू शकतात. पण जे माझ्या फील्डशी रिलेटेड आहे, त्याच्यामध्ये ओव्हरी किंवा ट्यूब किंवा फिम्ब्रिया यांच्यामध्ये सिस्ट असतात ओके. आणि युटरसमध्ये असतात ते फायब्रॉइड असतात. तर आता हे पण मी बघितलंय की सोनोग्राफीचा रिपोर्ट घेऊन येतात पेशंट, 2 सेंटीमीटर, 1 सेंटीमीटर, छोटे-छोटे फायब्रॉइड्स आहेत. मग त्यांना कोणीतरी सांगतं की नाही तुम्हाला पिशवी काढायला पाहिजे, व्हिच इज ॲब्सोल्युटली रॉंग. हो ना. हां. म्हणजे फायब्रॉइड्स हे असं आहे की आता सोनोग्राफी करतो म्हणून तुम्हाला कळतं. जर तुम्ही सोनोग्राफी केली नाही, तर ज्यांना काही त्रास नाही त्यांचे ते तसेच पास ऑन होऊन मेनोपॉज पण आलेला असतो, पण कळत नाही. ओके. पण 1 आणि 2 सेंटीमीटर, काही मिलीमीटर वगैरेच्या फायब्रॉइडने बिलकुल घाबरून जायची काही गरज नाही. 5 सेंटीमीटरच्या आतला जर सिंगल फायब्रॉइड असेल, तर युजुअली आपण गोळ्यांचा ट्राय करून बघतो. आणि 2च केसमध्ये ऑपरेट करायची वेळ येते. एक म्हणजे फायब्रॉइड इन्क्रीज होतोय खूप फास्ट, किंवा मग तुम्ही सगळी मेडिसिनल ट्रीटमेंट देऊन झाली, सगळी ट्रीटमेंट देऊन झाली आणि तरी पण पेशंटला सिम्प्टम्स खूप आहेत. म्हणजे पेशंटला खूप दुखतंय, खूप ब्लिडिंग होतं, खूप फ्रिक्वेंट मेन्सेस येतात. तर त्या केसमध्ये ऑपरेशन किंवा सर्जरीची गरज असते. बट बाकी असे छोटे फायब्रॉइड 2-3 एमएमचे, 2-3 सेंटीमीटरचे, पण पेशंटच्या मनात भीतीच एवढी असते, की मॅडम 1 सेंटीमीटर होता, तो आता 1.2 झाला. म्हटलं अगं त्याने तुला काय फरक पडतोय? नाही तुला काही त्रास होतोय. नाही 1.2 सेंटीमीटरमध्ये तुला कॅन्सर होणार आहे. का घाबरतेस तू? पण ती एक, तो पण एक मिथ म्हणू शकतो. भीती आणि भीती, की भीती. मला होईल का? मला कॅन्सर होईल का? मग काय होईल? या भीतीमध्येच ते हां, की या वाढतं. भीतीमध्ये मग मी असेही बघितलेत की कितीतरी पेशंट मग दुसरीकडे जाऊन ऑपरेट करून घेतात, विच आय हॅव रिजेक्टेड. एक्झॅक्टली, एक्झॅक्टली. हे आमच्याकडे मी आता फायनान्समध्ये असल्याकडे आमच्याकडे हेल्थ इन्शुरन्सचे केसेस येतात ना, तर त्यावेळेला असं झालेलं आहे, की म्हणून मी विचारला हा प्रश्न, की फायब्रॉइडच्या केसेस एवढ्या वाढल्या म्हणजे खरोखर आहे का? आय डोंट नो, विथ ड्यू रिस्पेक्ट परत सांगतोय, की नाहीतर दे मे बी डॉक्टर्स की कोणी मिसगाईड करत असेल आणि होत असेल माहित नाही. पण असं ऐकलेलं आहे. पण काही ठिकाणी आम्ही आमचे डॉक्टरांकडे काही रेकमेंड केलं, की बघा यांच्याकडे जाऊन बघा, हे गायनेक आहेत असं आम्हाला ओळखीचे. तर त्यांनी सांगितलं चक्क फॅमिली बरोबर ना, आणि की अरे काही गरज नाही, तुम्ही जे आता सांगितलं की काही ऑपरेशनची गरज नाही, मी एक गोळ्यांचे कोर्स देते. तर तुम्ही जे सांगितलं एक्झॅक्टली परफेक्ट आहे. म्हणजे लोकांना ही खात्री द्या तुम्ही. हो, नक्की. म्हणजे मी फायब्रॉइड बाबतीत खास 5 सेंटीमीटर पेक्षा खालचा जर फायब्रॉइड असेल आणि तो वाढत नसेल किंवा तुम्हाला जर काही त्रास होत नसेल, तर काहीच तुम्ही ऑपरेशनची घाई करायची गरज नाही. तुम्ही फक्त रेग्युलरली चेकअप ठेवा, की त्याच्यामध्ये ग्रोथ होत नाही ना, सोनोग्राफी वगैरे करून त्याच्या बाबतीत डॉक्टरांचा सल्ला घ्या. सुपर. आता माझा जो प्रश्न आहे तो असा आहे की मेनोपॉजवरती. मेनोपॉजचे साईन्स आणि सिम्पटम्स काय आहेत तुम्ही सांगू शकाल का? कारण कोणाला हॉर्मोनल चेंजेस होतात, स्वभावामध्ये चेंज बघतो. तर त्या फिमेलला कधी कळेल की बाबा आता ह्या दिशेने आपण चाललोय किंवा असं म्हणून असे येत असतील तुमच्याकडे खूप खूप जण. मेनोपॉजचं कसं आहे, की मेनोपॉज हा एक टाइम पिरियड आहे. म्हणजे तसं फिक्स नाहीये. काही जणांमध्ये 40-42 पाणी काही नाही का मला घ्याल? तर मित्रांनो, आता तुम्ही बघितलं की आपण हे प्रश्न सगळे घेतो आहोत आणि या प्रश्नांमध्ये तुम्हाला जर बघितलं असेल तर हे खूप कॉमन गोष्टी आपण डॉक्टरांकडून समजून घेणार आहोत आणि ते एवढ्या सिम्पल तऱ्हेनं तुमच्या बरोबर बोलतायत आणि आपल्या बरोबर बोलतायत आणि सांगतायत, एक्सप्लेन करतायत
तर पहिली गोष्ट एकच, मी आता थोडा वेळ ऐकल्यानंतर मी सांगू शकतो, तुम्हाला खात्री देऊ शकतो, की कुठल्याही गोष्टीची भीती नाही, प्रत्येकाचं सोल्युशन आहे. बरोबर? तर पहिली गोष्ट, घाबरून जाऊ नका. तुम्ही कधी-कधी काय होतं, लॅक ऑफ नॉलेजनी आपण पुढे मागे अर्धवट त्याविषयी माहिती असते, किंवा असं मला वाटतं डॉक्टर ॲग्री करतील, की आजकाल मी नाव घेणार Google, YouTube म्हणजे आपणच डॉक्टर आहोत. आणि एक गोष्ट झाली, की लगेच बघितलं, की त्याचे 10 प्रश्न आणि जास्ती निगेटिव्हच येतील. बरोबर की नाही? बरोबर आहे, बरोबर. तर मागे एकदा एक डॉक्टर आलेले आमच्याकडे, तर त्यांनी पण हेच सांगितलं, की ब्लिडिंग झालं. तर युरिन मधून ब्लिडिंग झालं, की प्रत्येकाला वाटायला लागतं, ते घालून बघतात तेव्हा मला कॅन्सरच झालेलं आहे, किंवा म्हणजे सगळ्यात जास्तीत मोठी गोष्ट कुठली आहे ती मला झाली. करेक्ट. पण ब्लिडिंगचे त्यांनी सांगितले 200-250 टाईपचे प्रकार असू शकतात, की कशामुळे झाले. तर मित्रांनो, हेच आपण आपल्या कंटिन्यू करूया. Yes. तर मेनोपॉजच्या बाबतीत एक सायन्स आणि सिम्पटम्स काय आहेत, आणि याविषयी जरासा एक सांगा ना. मेनोपॉजचं असं आहे की साधारण 45-46च्या आसपास साधारणपणे मेनोपॉज आपण पकडतो, ओके. पण इट मे एक्सटेंड अप टू 50. ओके. सो 50 पर्यंत साधारणपणे पाळी जायला पाहिजे. मेनोपॉज होतो म्हणजे स्त्रीबीज तयार व्हायचं बंद होतं. त्यामुळे शरीरामध्ये इस्ट्रोजन नावाचं जे हार्मोन असतं Right. त्याचं सिक्रिशन थांबतं. मग ते थांबल्यामुळे शरीरावरती डेफिनेटली त्याचे परिणाम दिसायला लागतात. इस्ट्रोजनचं कसं आहे की इस्ट्रोजनचे शरीरावरती पॉझिटिव्ह साईड इफेक्ट्स असतात. म्हणजे जोपर्यंत पाळी येत असते बायकांना, तोपर्यंत हार्ट अटॅक याचं प्रमाण कमी असतं. कारण इस्ट्रोजनचे सगळे बोन्स, हार्ट या सगळ्यावरती पॉझिटिव्ह इफेक्ट्स असतात. ओके. त्यामुळे मेनोपॉज ज्यावेळेला होतं त्यावेळेला बायका आर व्हेरी हाय रिस्क फॉर कार्डियक पेशंट होण्याची शक्यता जास्त. वाढते. मेनोपॉजचे सिम्पटम्स म्हटलं तर वेग आहेत. असं प्रत्येकाला होतच असं नाही, पण साधारणपणे सायकोलॉजिकल सिम्पटम्स थोडेसे जास्त होतात. कारण त्यावेळेला एक एम्प्टीनेस सिंड्रोम असतो. म्हणजे ते एज असं असतं, की मुलं मोठी झाली असतात, मुलं घराच्या बाहेर पडले असतात. त्यांना त्यांचं कार्यक्षेत्र सापडलेलं असतं. म्हणजे जे इतके दिवस तुमच्यावर अवलंबून असतात, मग ते कमी झालेलं दिसतं. ते त्यांच्या विश्वास आता काय मुलं मोठी झाली, आता माझी काही गरज नाही. नाही. आणि हे फिलिंग रियालिटी पण आहे आणि मेनोपॉजचं पण आहे. म्हणजे सेम एज मध्ये येतं हा साधारण. डिफरन्स फक्त एक तुमच्याद्वारे सांगितलं तर बरं होईल. हो. समजून घ्या. आणि त्याच वेळेला नेमकं इस्ट्रोजन आणि ह्या सगळ्या हार्मोनल चेंजेसमुळे शरीरावरती पण परिणाम असे होतात की बोन्स थोडे वीक व्हायला लागतात. ओव्हरऑल जी एनर्जी असते, इस्ट्रोजनला आम्ही म्हणतो की इट इज अ चिअरफुल हार्मोन. म्हणजे दॅट कीप्स यू ॲज अ वुमन. एक्झॅक्टली. ती वुमनची आयडेंटिटी आहे की Absolutely. जे तुम्ही एक मेल आणि एक फिमेल बघितलं, जी वुमन चुलबुली जी असते, दॅट इज बिकॉज ऑफ दॅट इस्ट्रोजन. क्या बात. सो ते इस्ट्रोजन थांबल्यानंतर तिचं चुलबुलं पण कमी होतं, इंटरेस्ट कमी होतो सगळ्यातला. आणि शरीरावर परिणाम म्हणजे बोन्समध्ये थोडंसं ऑस्टिओपेनिया म्हणजे याचं प्रमाण, कॅल्शियमचं प्रमाण, ह्या सगळ्या गोष्टींवरती होतं. Right. आणि शारीरिक थकवा जाणवणे, काही करायची इच्छा न होणे, कंटाळा येणे, ह्या मानसिक गोष्टी आणि शारीरिक जोडीला थकवा, ह्या सगळ्या गोष्टी एकत्र येतात आणि ते बघण्यासाठी इतरांना वेळ असतोच असं नाही. सो ते तुम्हालाच समजवायला पाहिजे की नाही, येस आय एम, सो आय शुड बी फॉर मायसेल्फ. माझ्यासाठी मी आहे. आय एम देअर, नो वन एल्स. प्रत्येकाला स्वतःचं समथिंग असतंच. सो तुम्ही इतरांची केअर करत असला, दॅट इज युअर प्रॉब्लेम. पण म्हणून इतरांनी तुमची केअर करायलाच पाहिजे असं नाही, गरज नाही. यू शुड केअर युअरसेल्फ. येस, आता माझं वय झालंय, आता मला मेनोपॉज आलेला आहे, आता माझ्या शरीरामध्ये हे बदल होणार आहेत, आता माझ्या मानसिकतेमध्ये हे बदल होणार आहेत, तर त्याला चेंज करणारी कोण आहे? त्याला समजून घेऊन त्याच्यावर उपचार करणारी मीच आहे. बरोबर. आणि टायमाला कोणी थांबवू शकत नाही, नाही, ते तर होणारच आहे. करेक्ट. पण त्याच्यामुळे मी एक तर असं करून स्वतःवरती सेल्फ पिटीनेस करू शकतो. नाही, उलट यू शुड बी फ्री. कारण हाच पिरियड आहे मेनोपॉज 50 ते 60. सगळ्या रिस्पॉन्सिबिलिटी असं समजलं पाहिजे. आणि दिस इज द 50 to 60 हा जो पिरियड आहे, या पिरियड मध्येच तुम्ही तुमचं आयुष्य सगळ्यात चांगलं उपभोगू शकता. कारण तुम्हाला मेजर आजार नसतो, तुम्ही इकॉनॉमिकली स्टेबल असता, तुमची मुलं थोडी मोठी झालेली असतात. तर 50 ते 60 हे जे वय याच्यामध्ये एन्जॉय करणे शुड बी द मेनोपॉझल पिरियड, शुड बी द पिरियड ऑफ एन्जॉयमेंट. सो नाईस. आता मला सांगा की ब्रेस्ट कॅन्सरची भीती ही खूप असते आजकाल, अवेअरनेस पण झालेली आहे आणि चांगली गोष्ट आहे. तर ब्रेस्ट कॅन्सरचे अर्ली वॉर्निंग साईन्स काय असाल असं तुम्ही सांगाल? कसं? ब्रेस्ट कॅन्सर हा असा आहे, प्रत्येक प्रश्नामधून बघा तुम्ही आहे ना, किती नॉलेज, काही लोकांना माहिती असेल, काही लोकांना करेक्ट माहिती असेल, काही लोकांना नाही माहिती, आणि काही मिथ्स असतील. हे सगळे आपण तुमच्याद्वारे दूर करूया.
चालेल. ब्रेस्ट कॅन्सर हा असा कॅन्सर आहे ना, की आम्ही म्हणतो की जर एखाद्याला कोणाला कॅन्सर व्हायचा असेल तर तो ब्रेस्ट कॅन्सर होऊ दे. कारण तो अर्ली डायग्नोस होतो. ओके कॉमनेस्ट सगळ्यात लवकर डायग्नोस्ड होणारा कॅन्सर म्हणजे ब्रेस्ट कॅन्सर. ओके कारण त्याच्यामध्ये सिंपल असतं की तुम्हाला तो हाताला लागायला सुरुवात होते. Right. गाठ हाताला लागते. त्याच्यामध्ये पण बऱ्याच जणांचे मिथ्स असे आहेत की दुखतंय, खूप दुखतं, त्रास होतो, माझ्या इकडे झाला, मला तिकडे झाला. सो ब्रेस्ट कॅन्सर इज बेसिकली पेनलेस कॅन्सर. ओके म्हणजे जे दुखते, ब्रेस्ट दुखणारे आहेत असं म्हणतात, त्यांना कॅन्सर नसतं. हो दॅट इज हार्मोनल. त्याच्यानंतर ज्यांना मूलबाळ नाहीये, त्यांच्यामध्येही होण्याची रिस्क जास्त असते. म्हणजे थोडक्यात ज्यांनी ब्रेस्ट फिडिंग केलेलं नाहीये, अशांमध्ये ब्रेस्ट कॅन्सर होण्याची रिस्क जास्त असते. हो पण ब्रेस्ट कॅन्सर लवकर डिटेक्ट अशासाठी होतो की तो पाल्पेट होतो हाताला, पाल्पेशन म्हणतो आम्ही त्याला, जो हाताला लागतो. त्याच्यामध्ये सुद्धा की ब्रेस्ट प्रत्येकीने आठवड्यातून एकदा किंवा महिन्यातून एकदा स्वतःची स्वतः पाल्पेट करायला पाहिजे, फ्लॅट हँड. ओके जर तुम्ही असं केलं, कसं सांगू हा. शकाल तर बरं. यू शुड बी पाल्पेट विथ फ्लॅट हँड. फ्लॅट हँडने जर तुम्हाला कुठे गाठ लागली तर इट इज अ गाठ. असं करून लागलं तर ब्रेस्ट ही गाठीचीच बनलेली असते. सो दॅट इज नॉट कॅन्सर. फ्लॅट हँडला लागली तर तुम्ही डॉक्टरांकडे जायला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये सुद्धा अर्ली स्टेजमध्ये पिकअप होतो आणि त्या सगळ्याला इतकी छान ट्रीटमेंट आहे. अर्ली स्टेजमध्ये असेल तर ऑपरेशन असतं. MRI ऑपरेशन असतं, ते केल्यानंतर चान्सेस, हल्ली तर ब्रेस्ट कॉन्झर्वेटिव्ह सर्जरी पण असते ओके अर्ली स्टेजमध्ये. त्यामुळे हे सगळं केल्यानंतर त्याच्यातून होतं, वाटलं तर किमो असते. सो इट इज रिकव्हरेबल, ज्याला मी 5 इयर सर्व्हायवल रेट म्हणतो. ओके तो ब्रेस्ट कॅन्सरमध्ये मॅक्झिमम असतो. ओके तो ब्रेस्ट कॅन्सरची भीती बाळगायची गरज नाही. पण आता म्हणजे असं स्टॅटिस्टिक्स तुम्हाला जर माहिती असेल तर हे वाढलंय का आणि त्याचा वाढलं असेल तर कारण का किंवा कदाचित अवेअरनेसमुळे लोकांना कळलंय असं झालं काय नक्की हा. म्हणजे ब्रेस्ट कॅन्सर वाढण्याची खूप वाढलंय असं नाही, नाही पण डिटेक्ट लवकर होतो. त्यामुळे त्याचं नोटिफिकेशन अगोदर लवकर होत येतं. नव्हतं असेल किंवा माहीतच हा, नव्हतं असेल. माहीतच नव्हतं. जसं फायब्रॉइडच्या बाबतीत मी म्हटलं, की आधीच्या बायकांना होऊन मेनोपॉज होऊन हे पण झालं असेल. बरोबर. म्हणजे आमच्या पुस्तकामध्ये एक चित्र होतं, स्टोन इन द वूम्ब. म्हणजे शी हॅड फायब्रॉइड, एवढा मोठा फायब्रॉइड होता की ज्याचं कॅल्सिफिकेशन होऊन तो स्टोन झाला. तो तिच्या वूम्ब मध्ये होता, तो सापडला. म्हणजे कळतच नव्हतं. at मी that मी time. तेच म्हणतो म्हणजे की पूर्वी आता माहीतच नव्हतं आता डायग्नोस होतंय Correct. टेस्टनी किंवा That is- अवेअरनेसनी हा. माहिती पडते लोक डॉक्टरांकडे करतात. जात आहेत त्यांनी ते आणि अवेअरनेसचा डेफिनेटली वाढलाय, कारण आता स्वतःहून पॅप्समियर जे सर्व्हायकल कॅन्सरसाठी असतं, होतेच हा. पुढचा प्रश्न. त्याच्यानंतर सोनोग्राफी, सोनोमॅमोग्राफी हे करायला येणाऱ्यांचं प्रमाण वाढलंय. हो का हा, हे तुमच्याकडे स्वतःहून. हो, सोय आहे का सोनोमॅमोग्राफी आपल्याकडे रेडिओलॉजिस्टकडे होते. होते हा, रेडिओलॉजिस्टकडे. हॉस्पिटलमध्ये आहे का हा, रेडिओलॉजिस्ट कडे सोनोमॅमोग्राफी होते. छान. आणि त्याच्यानंतर माझे मिस्टर आहेत, ही इज अ जनरल सर्जन. Very nice. त्यामुळे ते स्वतः ब्रेस्ट कॅन्सरचे ऑपरेशन वगैरे करतात ते. हे कुठल्या एज पासून हे ब्रेस्ट म्हणजे आता तुम्ही हम्म. जे सांगितलं की त्यांनी चेक करावं असं 40. तुमचं आफ्टर 40. ओके आफ्टर 40 महिन्यातून एकदा स्वतःची स्वतः ब्रेस्ट पाल्पेट करायला पाहिजे. यंग एज मध्ये काही नाही त्याची चिंता नाहीये नाही, है ना? यंग एज हे मध्ये पुढे जाऊन आफ्टर 40. ओके आता तुमचा जो मगाचा एक प्रश्न आता मी घेतला की सर्व्हिकल कॅन्सर पासून बचाव कसा करावा आणि या बाबतीत सर्व्हिकल Okay. कॅन्सर बाबतीत तुम्ही काही जरा सांगाल का सर्व्हायकल कॅन्सर म्हणजे त्याचं एक इंजेक्शन पण काहीतरी होतं सर्व्हायकल कॅन्सर म्हणजे युट्रसच्या तोंडाचा पार्ट, त्याला आम्ही सर्व्हिक्स म्हणतो. सो मित्रांनो आशा करतो की तुम्हाला या सब्जेक्ट मध्ये आणखी माहिती मिळते आणि तुम्हाला जर आणखीन कुठली माहिती कुठल्या प्रश्नाबाबतीत आणखीन जाणून घ्यायची असेल तर जरूर आमच्या या कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. आम्ही त्यांना परत बोलू किंवा त्यांच्याकडून उत्तर असतील तर तुम्हाला डेफिनेटली देऊ. तुम्ही तुमच्या डॉक्टरांना पण कन्सल्ट करू शकता. पण तुम्हाला एखादा जर प्रश्न असेल जो आम्ही कव्हर करत नाही आहोत किंवा केला नसेल तर जरूर सांगा. तर आपण डॉक्टरांना परत बोलू शकतो म्हणजे पुढच्या वेळेला. येस आपण तुम्ही सांगत होता सर्व्हिकल कॅन्सर करेक्ट. युट्रसच्या कॅन्सरचे 2 प्रकार असतात. म्हणजे ऍक्च्युली रिप्रोडक्टिव्ह जी सिस्टीम आहे आपली, त्याच्यामध्ये 3 प्रकारचे कॅन्सर होऊ शकतात. ओके एक गर्भाशयाचा कॅन्सर, दॅट इज कॉल्ड CA एंडोमेट्रियम. ओके दुसरा असतो तो सर्व्हिक्सचा कॅन्सर आणि तिसरा असतो ओव्हरीजचा कॅन्सर. हे 3 प्रकारचे कॅन्सर आपल्याकडे म्हणजे स्त्रियांच्या बाबतीत होऊ शकतात. सो सर्व्हिक्सचा जो कॅन्सर आहे, सर्व्हिक्सचा कॅन्सर इज युजली डायग्नोस्ड अर्लियर. कारण बऱ्याच वेळा त्याचं सिम्पटम असतं ब्लिडिंग होतं. ओके म्हणजे पाळी गेल्यानंतर ब्लिडिंग होणे किंवा कॉन्टॅक्ट आल्यानंतर ब्लिडिंग होणे, सेक्शुअल कॉन्टॅक्ट आल्यावर ब्लिडिंग किंवा पाळी गेल्यानंतर. Right. तर मग दे कम ॲट अर्ली स्टेज. त्या केसमध्ये मग तुम्हाला डायग्नोस होऊन ट्रीटमेंट होऊ शकते.
त्याचं दुसरं हे आहे ते म्हणजे पॅप्समियर. पॅप्समियर इज अ बून, म्हणजे ते एक वरदान आहे असं म्हणू शकतो ज्यांनी हे केलं ते. तर पॅप्समियर हे जे असतं, दॅट पॅप्समियर विथ HPV, ज्याच्यामुळे हा कॅन्सर होतो, दॅट इज वन ऑफ द कॉज. HPV वॅक्सिन बाबतीत आहे ना? हा, असं ते हा. पण आहे थोडे. सो Okay. ह्युमन पॅपिलोमा व्हायरस, दॅट इज कॉल्ड HPV. Right. सो तो त्या व्हायरसमुळे CA सर्व्हिक्स होतो, इज वन ऑफ द रिझन. ओके. सो ते तुम्ही आफ्टर 25 सुद्धा, म्हणजे आफ्टर एज ऑफ 25, पॅप्समियर और LBC, आता नवीन टेक्नॉलॉजी इज लिक्विड बेस्ड सायटोलॉजी. ओके. लिक्विड बेस्ड सायटोलॉजी विथ HPV हे दर 3 वर्षांनी करून घेऊ शकता. ओके. हा, आणि ही विदाउट टेस्ट असते का? ही टेस्ट असते, म्हणजे जिथून ऍक्च्युअली गर्भाशयाचं जे तोंड असतं सर्व्हिक्स, तिथून आम्ही स्त्राव घेतो ओके. आणि तो चेकिंगला पाठवतो. सो ते साधारण 25 ते 65 या वयामध्ये जर तुम्ही विथ HPV करत असाल तर एव्हरी 3 इयरली रिपीट करायचं. प्लेन करत असाल तर यू रिपीट ओनली LBC एव्हरी इयरली. ओके. LBCचा फुल फॉर्म तुम्ही काय लिक्विड बेस्ड सायटोलॉजी, म्हणजे पूर्वीचं कन्व्हेन्शनल पॅप्समियर होतं, आता इट इज रिप्लेस्ड बाय लिक्विड बेस्ड सायटोलॉजी. ओके. सो ते एक प्रिव्हेन्शन आहे की ते तुम्ही करू शकता. किंवा तुम्हाला ॲबनॉर्मल ब्लिडिंग वाटलं, किंवा पोस्ट कॉर्टल ब्लिडिंग म्हणजे कॉन्टॅक्ट आल्यानंतर ब्लिडिंग, किंवा पाळी गेल्यानंतर ब्लिडिंग, या 3 पैकी काही वाटलं तर लगेच यू हॅव टू कन्सल्ट डॉक्टर. आता सध्या गव्हर्नमेंटने सुद्धा जे सर्व किंवा ह्युमन पॅपिलोमा व्हायरस वॅक्सिनेशन जे काढले, ते गव्हर्नमेंटने आता ते फ्री पण केलंय. हो का? हा, नाव ते फ्रीली अवेलेबल केलंय त्यांनी आता गव्हर्नमेंट हॉस्पिटल्समध्ये. सो ते युज्युअल आयडियल पिरियड इज 9 to 15 किंवा 12 to 15. व्हॉट इज द राईट एज असा माझा प्रश्न होता. सो दॅट इज द राईट एज इज 12 to 15. पण मध्ये ज्या वेळेला ते 12 सुरुवात to 50? 15 15 ना? 15. ओके. ओके. 15 म्हणजे बिफोर एनी सेक्शुअल किती इंजेक्शन असतात? 3 असतात का? हा, 12 to 15 तुम्ही जर घेतले तर 2 आर सफिशियंट. 2. 15 च्या पुढे गेला तर यू हॅव टू गो फॉर 3. Okay. आणि बिफोर मॅरेज किंवा बिफोर सेक्शुअल कॉन्टॅक्ट इट इज युजफुल, Advisable. इट इज ऍडवायझेबल, कारण तरच त्याचा कॅन्सरसाठी प्रिव्हेन्शन आहे. होऊ शकतं. वन सेक्शुअल कॉन्टॅक्ट झाल्यानंतर त्याचं कॅन्सरसाठी प्रिव्हेन्शन नाहीये, नाहीये. पण ह्युमन पॅपिलोमा व्हायरसमुळे जे इन्फेक्शन्स होतात ओके. ते अवॉइड होऊ शकतात. पण फॉर कॅन्सर दिस इज द एज ग्रुप. पहिने तुम्ही आता सांगताना सांगितलं की गव्हर्नमेंटनी फ्री केलेलं आहे. म्हणजे कुठल्या गव्हर्नमेंट हॉस्पिटल्स मध्येच येस मिळणार? येस येस, गव्हर्नमेंट अदरवाईज प्रायव्हेट पण मी ऐकले अवेलेबल आहे. त्याची कॉस्ट असते काहीतरी. हो, साधारण 2200च्या आसपास कॉस्ट असते एकाची. एका इंजेक्शन. म्हणजे साधारण 3 जरी म्हटले तर 7,000 मध्ये पर्यंत. करेक्ट करेक्ट, 7,500 7 पर्यंत. हा. मित्रांनो, हा जरूर, जर मला माहिती असेल तर चांगलीच गोष्ट आहे, पण नसेल तर जरूर हे म्हणजे याविषयी तुम्ही एक Correct, correct, correct. लाईक सांगा, म्हणजे Yes. प्रत्येक मुलींनी घेतलं. 12 ते 15 वर्षाच्या मुलींना तर द्यायलाच पाहिजे. 2 असतात फक्त त्याचे हे. एक पहिला डोस असतो, एक महिन्यांनी असतो, आणि एक तिसरा 6 महिन्यांनी असतो. असे त्याचे डोसेजेस असतात. साधारण 2,000 ते 2200च्या आसपास कॉस्ट असते प्रायव्हेटमध्ये गेला तर. सध्या तर गव्हर्नमेंटनी फ्री अवेलेबल केलेले आहेत, त्यांचं खूप जास्त प्रमाणात कॅम्पेनिंग पण आहे. सो तुमच्या घरी येणाऱ्या बायका, त्यांच्या मुली, त्यांना जर प्रायव्हेटमध्ये घेणं परवडत नसेल तर तुम्ही मुद्दामून गव्हर्नमेंटमध्ये जाऊन चौकशी करून द्यायला पाहिजे. तेवढा अवेअरनेस नाही आला अजून, पण तो अवेअरनेस येणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळे एक महत्वाचा आजार आपल्या सोसायटीमधून कमी व्हायला मदत होईल, की ज्याच्यामुळे बरंचसं आयुष्य खूप लवकर संपतात. व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. आणि हे गायनॅक डॉक्टरांकडे अवेलेबल असतं. करेक्ट करेक्ट. सो नाईस. खूप छान. ही राऊंड प्रश्नाची खूप इन्फॉर्मेशन म्हणजे इन्फॉर्मेटिव्ह झालेली असं मला वाटतं. तर पुढचा सेगमेंट माझा जो आहे तो असा की प्रेग्नन्सी अँड मदरहुड याविषयी आपण एक 3-4 प्रश्न घेऊया. तर प्रेग्नन्सी प्लॅनिंग आधी कपलने कोणत्या टेस्ट कराव्यात असा एक प्रश्न जर विचारला तर काय सांगाल? प्रेग्नन्सीच्या आधी प्लॅनिंग करणारे कपल्स डॉक्टरांना येऊन भेटणारे खूप कमी आहेत आता सुद्धा. काय म्हणतात? म्हणजे आता सुद्धा माझ्या प्रॅक्टिसमध्ये खूप कमी आहेत की जे आधी येतात. सो मला त्यांचं खूप कौतुक वाटतं की त्यांनी खरोखर विचारपूर्वक हे येतात. सो त्यांनी बेसिक टेस्ट करायला पाहिजे दोघांच्या. तर दोघांचे ब्लड ग्रुप आणि दोघांच्या बेसिक ब्लड टेस्ट, शुगर, थायरॉइड, HIV ह्या गोष्टी प्रेग्नन्सीच्या आधी करणं गरजेचं आहे. इनफॅक्ट मी तर म्हणेन की लग्न ठरवण्याच्या आधी सुद्धा या गोष्टी करायला हरकत खूप नाही. छान. खरंच हा, म्हणजे त्याचा सुद्धा उपयोगी पडेल. आणि एक बेसिक सोनोग्राफी किंवा थोडक्यात जसं आपण एखाद्या ऑपरेशनसाठी फिट आहे की नाही हे बघायची जी टेस्ट असते, फिटनेस घेतो, तसं प्रेग्नन्सीच्या आधी आई फिट आहे की नाही हे बघितलेलं कधी पण चांगलं. म्हणजे हिमोग्लोबिनच कमी आहे, थायरॉइड आहे, शुगर आहे, BP आहे, किंवा अजून काही फॉर्च्युनेटली आपल्याकडे व्यसनं नसतात बायकांना,
पण अदरवाईज तेही असतात, म्हणजे व्हेरी रेअरली कधीतरी स्मोकिंग असतं हो. किंवा ड्रिंक्स असतात, सो ते कमी करणे दॅट इज ऑल्सो ऍडवायझेबल. Advisable. सो बेसिक इन्व्हेस्टिगेशन ज्याला आपण म्हणतो, बॉडी इन्व्हेस्टिगेशन, सोनोग्राफी, एक्सरे टू नो द फिटनेस ऑफ द बॉडी. व्हेरी नाईस. म्हणजे कपल्सनी सांगितल्याप्रमाणे की कोणत्या टेस्ट कराव्यात असं जर म्हटलं तर एक जस्ट आमच्या एक बाईट दिल्यासारखं तुम्ही सांगा ना की प्रेग्नन्सी प्लॅनिंग करायच्याबद्दल असं सुरुवात करून तुम्ही सांगा ना प्लीज. प्रेग्नन्सी प्लॅन करायच्या आधी मला असं वाटतं की दोघांनी जनरल टेस्ट म्हणजे सीबीसी, ब्लड शुगर, थायरॉइड, लिव्हर फंक्शन टेस्ट, किडनी फंक्शन टेस्ट आणि एक जनरल सोनोग्राफी एवढं तरी मिनिमम करायला पाहिजे. HIV, HbA1c ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. दोघांचा ब्लड ग्रुप काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आणि ओव्हरऑल फिटनेस आणि तुम्ही मेंटली प्रिपेअर्ड आहे की नाही, कारण प्रेग्नन्सी इज अन ॲडिशनल बर्डन डेफिनेटली. म्हणजे जेव्हा एक बाई काम करत असते त्यावेळेला तिचं वर्किंग शेड्यूल, तिचं घरचं शेड्यूल, घरचं काम याच्यामध्ये दॅट इज अन गोइंग टू बी ॲडिशन. सो हे करण्यासाठी तुम्ही फिजिकली तर फिट आहे हे आपण टेस्टने बघतो, बट वेदर यू आर मेंटली फिट फॉर दॅट. नाहीतर मग नंतर होतं अरे याचा त्रास होतो, त्याचा त्रास होतो. इट शुड नॉट बी लाईक दॅट. सो मदरहूड आणि चाइल्ड ह्या सगळ्या दे आर गोइंग टू बी ॲडिशनल बर्डन टू यू. सो यू शुड बी मेंटली Responsibilities आपण म्हणू शकतो. करेक्ट करेक्ट. So सो they ती should- रिस्पॉन्सिबिलिटी घेण्यासाठी येस, घ्यायला. हॅपीली आय एम रेडी फॉर दॅट. व्हेरी नाईस. काय छान सांगितलं तुम्ही. माझा पुढचा प्रश्न असा आहे की तुम्ही ऐकलं असेल फर्स्ट ट्रायमेस्टर मध्ये काय प्रिकॉशन घ्याव्यात. म्हणजे मी जस्ट नेटवरती बघत होतो त्यामध्ये मला माहिती पडलं 1 ते 13 वीक्स मधल्या गोष्टी काहीतरी डेव्हलपमेंट असतात. तर तुम्ही सांगा ना प्लीज याविषयी. कसं आहे की प्रेग्नन्सी जी आहे ना दॅट वी डिवाइड इंटू 3 ट्रायमिस्टर्स. फर्स्ट ट्रायमिस्टर, सेकंड ट्रायमिस्टर आणि थर्ड ट्रायमिस्टर. या तिन्ही ट्रायमिस्टरचे सिम्पटम्स वेगळे असतात. या तिन्ही ट्रायमिस्टर मध्ये होणारे त्रास पण वेगळे असतात. अच्छा. सो फर्स्ट ट्रायमिस्टर इज द मोस्ट कॉम्प्लिकेटेड आणि त्रासदायक ट्रायमिस्टर असतं. हो हो. कारण त्याच्यामध्ये बऱ्याच जणांना नॉशिया, व्हॉमिटिंग, उलटी, थकवा ह्या गोष्टींचा त्रास जास्त होतो. सो फर्स्ट ट्रायमिस्टर मध्ये काळजी म्हटलं तर बेड रेस्टची काही सगळ्यांना गरज नसते, पण यू शुड बी ॲडिक्वेटली हायड्रेटेड. तुम्हाला तिखट, तेल, मसाला, चहा, कॉफी, उपवास, जंक फूड इट इज बेटर टू अवॉइड. जेवढं शक्य आहे तेवढं घरचं प्रिपेअर केलेलं खाणे. स्वतःला करता येत नसेल तर कोणाला तरी करायला सांगणे. आणि याच्यामध्ये नवऱ्याचा रोल खूप जास्त प्रमाणात आहे, बायकोला समजून घेणे का नवऱ्या असं मला वाटतं. हा, ऐका नवऱ्यानं करेक्ट. म्हणजे मला ज्या वेळेला बाई येते कन्सल्टिंगसाठी तेव्हा आईला बरोबर आणण्याची जी मला वाटतं की यू कम विथ युअर हजबंड, ते आपण दोघांचं काउन्सिलिंग करू. कारण शेवटी कसं आहे की सगळ्या गोष्टी त्यांनाही नवीन असतात ना. नवऱ्यालाही बायकोचं आधीचं वागणं आणि प्रेग्नन्सी राहिल्यानंतरचं वागणं देर इज अ ह्यूज डिफरन्स. खरंच. कारण कधी कधी डिप्रेशन येतं. म्हणजे ही आधी कालपर्यंत छान होती, आता ही काहीच खात नाही, काही पित नाही, काही करत नाही. सो मग इट इज बिकॉज ऑफ हार्मोनल चेंजेस. जे स्त्रीच्या शरीरामध्ये हार्मोनल चेंजेस होतात प्रेग्नन्सीमुळे, त्याच्याशी रिलेटेड हे सगळं असतं. ओके. आणि त्या दोघांना मिळून ते कोपअप करायचं असतं. माहिती असेल तर Yes. कॅन बी प्रिपेअर्ड और Yes. दे कॅन बी प्रिपेअर्ड. करेक्ट करेक्ट. सो दे बोथ कॅन बी प्रिपेअर्ड. सो खाणं पिणं जे आहे, जे आवडेल ते खावं, फक्त घरी प्रिपेअर केलेलं आणि स्पायसी डाएट अवॉइड करावं. त्याच्यानंतर ॲडिक्वेट हायड्रेशन मेंटेन करणे इज मोस्ट इम्पॉर्टंट. म्हणजे खूप अगदी हाय प्रोटीन डाएट आणि हे ते घ्यायला पाहिजे असं नाही, बट यू शुड बी ॲडिक्वेटली हायड्रेटेड, ॲडिक्वेटली फेड. हेवी एक्सरसाइजेस काही करू नये. वॉकिंग इज बेटर. फर्स्ट ट्राय म्हणजे 13 वीक्स मधले वॉकिंग इज बेटर, बट नो हेवी एक्सरसाइजेस कोणतेच हे नाही. बाकीचे प्राणायाम वगैरे करायला हरकत नाही, पण ॲबडॉमिनल एक्सरसाइजेस किंवा हे नको, अवॉइड करावा. ज्यांना कोणाला काही त्रास असेल, कोणाला ब्लिडिंग झालं, स्पॉटिंग झालं किंवा काही दुसरा त्रास असेल तर बेड रेस्ट इज ॲडवायझेबल. आणि आताच्या काळात तर काय वर्क फ्रॉम होम असतं. इफ यू वॉन्ट यू कॅन टेक वर्क फ्रॉम होम, कारण तेवढी तुमची एनर्जी कॉन्झर्व होते. कारण किती नाही म्हटलं तरी तुमची एनर्जी त्याच्यामध्ये जाते. सो एनर्जी कॉन्झर्वेशन साठी दॅट इज ऑल्सो हेल्पफुल. दुसरं म्हणजे असतील पॅरेंट्स तर इट्स अ बून की तुम्ही त्यांना बोलवून त्यांची हेल्प घेऊ शकता. आणि साधारणपणे 3 सोनोग्राफी आर ॲडवायझेबल ड्युरिंग फर्स्ट ट्रायमिस्टर. त्याच्यापैकी पहिली म्हणजे टू कन्फर्म की प्रेग्नन्सी गर्भाशयातच आहे ना. कारण एक्टॉपिक प्रेग्नन्सी इज अ व्हेरी सिरियस कॉम्प्लिकेशन. काय सांगितलं. एक्टॉपिक प्रेग्नन्सी म्हणजे प्रेग्नन्सी ही गर्भाशयात नसून बाजूला ट्यूब मध्ये वगैरे राहते, विच इज अ व्हेरी सिरियस कंडिशन. सो ती गर्भाशयातच आहे नाही बघण्यासाठी फर्स्ट सोनोग्राफी साधारण 8 वीक्सला आपण करतो. ते ही पहिली सोनोग्राफी कुठल्या वीकला करावी. 5 वीक्स म्हणजे डायग्नोज झाल्यानंतर 5 वीक्स. 5th वीक आपण धरूया. 5 वीक्स. त्याच्यानंतरचं सेकंड असतं 7 to 8 वीक्सला, की Okay. ज्याच्यामध्ये तुम्हाला हार्टबीट्स दिसतात. हो. बेबीचे हार्टबीट्स आर कन्फर्म ऍट 7 to 8 वीक्स.
आणि तिसरी जी असते ती साधारण 11 to 12 वीक्सला असते. दॅट इज कॉल्ड एनटी स्कॅन. एनटी स्कॅन म्हणजे न्यूकल ट्रान्सल्युसन्सी स्कॅन असतो तो, की ज्याच्यामध्ये जे मेंटली अबनॉर्मल बेबीज असतात, डाऊन सिंड्रोमचे वगैरे असतात, सो दॅट यू कॅन पिकअप. ही माहिती पडतं. हा, ते त्याच्यामध्ये तुम्हाला डाऊट येऊ शकतो, त्याच्यामध्ये कळू शकतं. हे कुठल्या वीक मध्ये म्हणाला? 11-12 वीक्सला. आणि त्याला सप्लिमेंटरी एक ब्लड टेस्ट असते, ड्युअल मार्कर टेस्ट. सो या 2 टेस्ट आर कॉम्प्लिमेंटरी विच कॅन डायग्नोज द व्हेरी अर्ली डाऊन सिंड्रोम किंवा पट्टाऊ सिंड्रोम, विच आर ते 100% सोनोग्राफीवर कळतातच असं नाही. ओके. सो इट इज हेल्पफुल. सिम्पल ब्लड टेस्ट अँड सिम्पल सोनोग्राफी, दॅट इज ऍडवाइजेबल. आणि ही शेवटची जी टेस्ट तुम्ही सांगितली हा. ज्याच्यामध्ये डाऊन सिंड्रोम जो आहे हा. तो 1 ते 10 मध्ये जर नंबर धरला तर किती पर्सेंट माहिती पडू शकतं आणि किती पर्सेंट नाही माहिती पडू शकत? म्हणजे तुम्ही आता हा पॉईंट काढलात म्हणून म्हणतो. तर टेंटेटिव्हली म्हणजे एवढं पर्यंत 50% माहिती पडेल, 60% माहिती पडेल. म्हणजे त्या टेस्ट डाऊन सेट हा टेस्ट बघून त्याच्यामध्ये समजतं तुम्ही. टेस्ट वरून तुम्हाला ऑलमोस्ट 90% पर्यंत 90%. येस, हो, यू ग्रेट. कॅन डायग्नोज. कुठलीच ती टेस्ट सांगितली? पहिली जी असते ती ही असते एनटी स्कॅन. हो. त्याच्यामध्ये जर डाऊटफुल म्हणजे ते आणि ड्युअल मार्कर या 2 टेस्ट तर आपण करतोच, त्यांनी माहिती पडतं. त्याने माहिती पडतं. आणि त्याच्यामध्ये जर समजा असं आलं तर त्याच्यानंतरच्या पुढच्या स्टेज एक एनआयपीटी म्हणून टेस्ट असते किंवा मग डायरेक्ट एम्निओसेंटेसिस असते. एम्निओसेंटेसिस एनआयपीटी मध्ये 99.99% कळतं. वाव, म्हणजे किती टेक्नॉलॉजीनी फायदा. करेक्ट. व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. त्याच्यानंतर प्रेग्नन्सी मध्ये काय खावं आणि काय अवॉइड करावं असा प्रश्न विचारला तर काय सांगणार सगळ्यांसाठी? फर्स्ट ट्रायमिस्टर मध्ये आणि थ्रू आउट प्रेग्नन्सी इट इज बेटर टू अवॉइड स्पायसी. स्पायसी हा, तेल, तिखट, मसाला, जास्त प्रमाणात चहा, जास्त प्रमाणात कॉफी, कॅफेन म्हणतात ते. हा. कारण सध्याच्या आयटी आणि याच्यातल्या बऱ्याच कॅफे भरपूर कॉफी पितात, ब्लॅक कॉफी. हा. आणि ती म्हणजे काय माहित नाही त्याची काय काय गोष्टी आहेत ते. हा, थोडस त्यांना सवय काहीतरी आहे किंवा सवय म्हणण्यापेक्षा त्याने थोडं फ्रेश वाटत असेल फॉर डुईंग दिस वर्क. राईट. सो ते खूप जास्त प्रमाणात घेऊ नये. हो. आउटसाइड फूड सुद्धा वाटतच जावं, सो नो डाऊट, पण मग चांगल्या ठिकाणी की जिथून इन्फेक्शन होणार नाही. कारण इन्फेक्शन जर झालं तर मग कुठल्या वीक पासून इमिजिएटली स्टार्ट? कळल्यापासून, प्रेग्नन्सी जेव्हापासून तुम्हाला कळते यू आर गोइंग टू बी अ मदर. एक्झॅक्ट. बरोबर आणखीन कोणाची तरी काळजी करायची. करेक्ट. तर तिथून सुरुवात होते. आई बनण्याची प्रोसेस स्टार्ट फ्रॉम दॅट. ग्रेट. मित्रांनो, किती ही प्रोसेस नॅचरल पण आहे, पण बिकॉज ऑफ आजच्या तारखेने ह्या पॉडकास्ट द्वारे म्हणा किंवा अवेअरनेस मुळे आपल्यापर्यंत पोहोचते, तरी म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचते सगळ्यांमध्ये. आता गुगलमध्ये आहे, युट्यूब वरती आहे आणि पॉडकास्टद्वारे पण आज आपण समजतोय. तर आशा करतो की हा तुम्हाला इंटरेस्टिंग आणखीन पुढे जाईल. येस. सो त्यामुळे ह्या गोष्टी तर अवॉइड करायला पाहिजे कंपल्सरी. आणि जेवढं शक्य आहे तेवढं फर्स्ट ट्रायमिस्टर मध्ये लिक्विड्स भरपूर घ्यायला पाहिजे. ओके. लिक्विड्स मग तुम्ही ORS घ्या. तुम्ही जर कामावरती जात असाल तर पार्लेची, म्हणजे ग्लुकोज भरपूर जायला पाहिजे, कारण त्याच्यामुळे ज्यांना शुगर नाही त्यांना हायपोग्लायसेमिया इज द कॉमनेस्ट कॉज. पहिल्या प्रेग्नन्सीमध्ये घाम येऊन, चक्कर येऊन पडायला होतं किंवा ट्रेन मधून जाताना सफोकेशन होतं. सो त्या केसमध्ये शुगर लेवल शुड बी मेंटेन आणि हायड्रेशन शुड बी मेंटेन. तर त्याची काळजी घ्यायची की भरून ठेवायचं. म्हणजे मी माझं स्वतःचं एक्सपिरियन्स सांगेन की मी MD करत असताना मला पहिली प्रेग्नन्सी राहिली, तर कुठेही जायचं झालं तरी माझे सगळे ॲप्रनचे किसे पार्लेजीने भरलेले असायचे. त्यामुळे लोकांना सगळ्यांना माहीत असायचं की अरे हिच्याकडे आहे. सो कोणाला भूक लागली तर ते युज टू कम. हायड्रेशन अँड शुगर शुड बी मेंटेन इन फर्स्ट ट्रायमिस्टर. तोपर्यंत खूप अगदी हे खा, अगदी ते खा असा आग्रह करायची काही गरज नाही. लेटर बी गेट ऍडजस्टेड टू प्रेग्नन्सी. तिला ते प्रेग्नन्सी, कारण सगळ्याच गोष्टी तिलाही नवीन असतात की काय चालू आहे हे कळेपर्यंत बऱ्याचदा पेशंट विसरतात की आय एम प्रेग्नंट, धावत ट्रेन पकडतात. सो तुम्हाला त्या आधी स्वतःला समजवावं लागतं की येस आय एम प्रेग्नंट आणि आय हॅव टू टेक केअर ऑफ. सो नाईस. साधारण सेकंड ट्रायमिस्टर ऑनवर्ड्स प्रेग्नन्सी ही थोडी प्लीझंट असते. सेकंड ट्रायमिस्टर इज द बेस्ट ट्रायमिस्टर. म्हणजे 13 वीक झाल्यानंतर 13 ते साधारण 28 ते 30 हे जे ट्रायमिस्टर आहे ते प्लीझंट असतं, कारण त्याच्यामध्ये पहिला त्रास कमी झालेला असतो. तुम्हाला हळूहळू थोडीशी बाळाची मुवमेंट जाणवायला लागलेली असते आणि गुड, यू गेट एक्सायटेड. तुम्ही
कम्युनिकेट करू शकता किंवा एक एक्सप्लोअर करू शकता की काय आहे काय नाही, इच्छा व्हायला लागते. म्हणजे पहिले जे गांजलेले असतात सगळ्या हो एक्झॅक्टली. हा त्याच्यातून बाहेर येतात आणि चेंजेस म्हणजे डिप्रेशन मधून पण बाहेर येतात पहिल्या याचे. त्यामुळे सेकंड सेमिस्टर हे खूप छान आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही स्वतःकडे डाएटकडे लक्ष द्यायला पाहिजे. हाय प्रोटीन डाएट हे खूप आवश्यक आहे. प्रोटीन्स मध्ये म्हटलं तर जे नॉनव्हेज खातात त्यांना तर काही प्रॉब्लेम नाही, पण जे व्हेज आहेत त्यांच्यासाठी दूध, त्याच्यानंतर आपले प्रोटीन पावडर किंवा स्प्राउटेड ग्रेन्स याचं प्रमाण चांगलं. चांगलं. त्यामुळे हाय प्रोटीन डाएट इज मस्ट. व्हेरी नाईस. विटॅमिन्स आर मस्ट. त्यामुळे दूध उत्तम आहे. दुधाला Best. तसंही आपण पूर्णान्न म्हणतो. त्यामुळे दॅट इज द बेस्ट. आणि डाएटमध्ये आता तर हल्ली इंटरनेटवरती एवढ्या गोष्टी भरपूर. उपलब्ध आहेत की पण जास्ती इन्फॉर्मेशन आहे, करेक्ट काय माहिती नाही. म्हणून हा, आपण आता that is- पॉडकास्ट करतोय ना. ऍटलीस्ट तुम्ही हाय प्रोटीन डाएट असं टाकलं तर तुम्हाला काहीतरी नवीन नवीन पण हा तिथे बघणं हा आणि आणि डॉक्टर तुम्ही सांगताय येस एक अथॉरिटी आहे तुमच्याकडे, म्हणजे मला नाहीये. मी बोलेन हा हा. कोणीतरी सांगितलं त्याला व्हॅल्यू नाहीये बरोबर. किती म्हटलं तरी, पण तुम्ही सांगता त्याला एक Correct. अंडरलाईन होतं. हा हो ना. त्यामुळे हाय प्रोटीन डाएट इज मस्ट. विटॅमिन्स भरपूर पाहिजे. साधारणपणे थोडंसं लो कार्बोहायड्रेट ठेवायचं, म्हणजे शुगर लेवल्स ह्या सेकंड ट्रायमिस्टर ऑनवर्ड्स नॉर्मल, म्हणजे जास्त मीठ आणि साखर हे खूप प्रमाणात घेऊ नये. घेऊ नये, ओव्हर घेऊ नये. ओव्हर घेऊ नये. म्हणजे तुम्ही रुटीन डाएट मधलं साखर मीठ सगळं चालतं. चालेल, वरून मीठ घालून हा, खाऊ नये. लोणचं जे खूप हो आवडतं त्यामुळे हा, त्याच्यामध्ये भरपूर आणखीन काही काही हा क्रेविंग होत असेल क्रेविंग तर होत ते असेल. पण त्याला हँडल करू शकतात का? असं काही क्रेविंग ऐकत होतो ना पूर्वी हो. की मला हे खायची इच्छा आहे, मला ते आणून द्या. हा. पण हे किती बरोबर आहे, खरं आहे की असतं असं असतं. होतं? नाही असं नाही, कारण इट इज सगळ्या बिकॉज ऑफ प्रेग्नन्सी असं हा, असतं का? आणि सगळ्यात जास्त जर तुमच्या शरीरातली कोणती सिस्टीम अफेक्ट होत असेल प्रेग्नन्सीमध्ये तर ती गॅस्ट्रोएंटर म्हणजे आपली पोटाची. पचनशक्ती, Right. पचन संस्था सगळ्यात हॅम्पर होते. हो ना. त्यामुळे क्रेविंग जे होतात आणि जे शक्य आहे ते घ्या आणि आनंदी राहा. हा. आणि आनंदी होण्यासाठी काय पण खाऊ नका, हा तेही आहेच. थोडं लक्ष द्या. करेक्ट. आणि पहिल्या याच्यामध्ये बऱ्याच वेळा पेशंट म्हणतात की मला हेच होते, मला तेच होते, हो. मला होतच नाहीये. मग मी तेच त्यांना म्हणते की माझ्याकडे रोज एवढे पेशंट येतात की ज्यांना बिचाऱ्यांना प्रेग्नन्सी राहत नाही. दे कम फॉर ट्रीटमेंट. हे पुढचं तर प्रश्न. यू आर हा खरंच. तर तुम्ही हे आहे भाग्यवान आहे की तुम्हाला प्रेग्नन्सी आहे, तर यू एन्जॉय दिस फेज. आणि एव्हरीथिंग यू एन्जॉय. आजचा टाइम आहे तो एन्जॉय करा, आणि हे टेम्पररी आहे. स्ट्रेस कमी करा. हा ही टेम्पररी आहे ना फेज. हे काय तुला Anxiety खूप होत असेल ना करेक्ट त्यात. अशा बायकांना अर्धवट काही माहिती असेल Correct. किंवा असं मला होते फर्स्ट टाइम जेव्हा असेल, करेक्ट एन्झायटी पण असू शकते, खूप असते. प्लस बाकीचे कुठले स्ट्रेस असतील ते वेगळे. आणि प्रत्येक जण वेगळा वेगळा सल्ला देत असतं एव्हरीवन की कारण त्या बाबतीत सांगा की तिथे सल्ल्या बाबतीत तुमचा सल्ला काय? आणि कसं आहे की प्रत्येक बाई कधी ना कधीतरी आईपासून, सासूपासून झालेली किंवा असते. बहिणीपासून, हा. मैत्रिणीपासून आणखीन किती. अरे हो तू ना. तर ह्यावरती तुम्ही बोला. हा म्हणजे मी माझं एक छोटस एक्सपिरियन्स सांगते की एक 7व्या महिन्यातली प्रेग्नन्सी पेशंट होती. ती आदल्या दिवशी आली होती माझ्याकडे की ठीक आहे रुटीन चेकअप केलं, सगळं केलं. त्याच्यानंतर नेक्स्ट डे म्हणाली की माझं डोहाळ जेवण. तिला छान मेहंदी बिंदी काढली की शी वॉज व्हेरी हॅपी. म्हटलं छान एन्जॉय कर, खूप जास्त वाकू बिकू नको, फिर वगैरे मस्त खा पी रिलॅक्स. सो नेक्स्ट डे डोहाळ जेवण झाल्यानंतर तिला 4 जण उचलून माझ्याकडे घेऊन आले. शी वॉज सेमी कॉन्शियस. आणि म्हटलं कालच हिला बघितलं काय झालं वगैरे. नंतर बघितलं तर तिचं बाकी बीपी नॉर्मल होतं. ती खूप रडत होती, खूप जोराजोरात रडत होती. तर मी म्हटलं अगं काय झालं काय तुला, की तू काल तर एवढी चांगली आहे, सगळं व्यवस्थित आहे, तू का रडते? तर मला म्हणे की मॅडम तुम्ही माझ्याशी खोटं बोललात. अरे. म्हटलं मी काय खोटं बोलले तुझ्याशी? तर ते म्हणे की तुम्ही मला सांगितलं की माझं बळ चांगलं आहे. मग म्हटलं तर चांगलंच तर आहे, आपण आता परवा सोनोग्राफी केली, तू ठीक आहे, सगळं व्यवस्थित आहे, चांगलंच आहे, मी काहीच नाही खोटं बोलले. तर म्हणे आज डोहाळ जेवणाला आलेल्या 90% बायकांनी मला सांगितलं तुझ्या बाळाची वाढच दिसत, तुझं पोटच दिसत. तर तेव्हा मी तिला म्हटलं आणि तिच्याबरोबर आलेल्या बायकांना म्हटलं की तुम्ही डोहाळ जेवण कशासाठी करता? डोहाळ जेवण आपण तिला आनंदी बनवावं, ती प्रसन्न राहावी म्हणून तुम्ही सजावट करता, म्हणून तुम्ही तिला आवडणाऱ्या फुलांची आरास करता. सो जर तुम्ही तिला असं सारखं म्हणालात की हे काय वाढच दिसत नाही, सो यू आर नॉट डॉक्टर, सो यू शुड नॉट सपोज टू डू दॅट. तुम्ही फक्त सांग तू जातेस ना डॉक्टरांकडे, तू काळजी घेतेस ना, तू घेतेस ना, सो देन दॅट पार्ट विल बी टेकन केअर ऑफ बाय डॉक्टर्स. त्याची काळजी आहे. सो म्हणजे मला एवढं वाईट वाटलं की अरे कशासाठी डोहाळ जेवण केलायचं. शी वॉज हॅपी यस्टरडे दॅन टुडे. अरे आणि त्या स्ट्रेसने ती चक्कर असेल तिला. सो त्यामुळे शी वॉज व्हेरी हायपर. मग तिला समजावलं, म्हटलं परत सोनोग्राफी करू, डोंट वरी, एव्हरीथिंग इज गुड. सो सांगायचा उद्देश असा आहे की
वेळेवरती चेकअप करणे आणि वेळेवरती औषध घेणे, काळजी घेणे इज इनफ. आपली जबाबदारी एका विश्वासू डॉक्टरांकडे घेऊन गेले की शेवटी ते बघणारच आहेत. आणि हल्ली तर कसं आहे की इतके अवेलेबिलिटी असते, तुमच्याकडे आमचे फोन्स असतात, व्हॉट्सअप असतात, यू कॅन मेसेज, यू कॅन देर आर सो मेनी, कम्युनिकेशन एवढं इम्प्रूव्ह झालेलं आहे की असं तुम्हाला अगदी तिथे जाऊन बसलं तरच मिळतं असं नाहीये. सो यू कॅन बी इन कॉन्टॅक्ट विथ युअर डॉक्टर. सो नाईस, किती छान सांगितलं. मित्रांनो, ऐकलं ना तुम्ही आता? तर मी कोणाला मी सल्ला देणार नाही त्या सल्ल्यावरती. नाही तर मी सासूबाई सारखं काहीतरी सगळे सासू माझ्यावरती या एपिसोडला म्हणजे भारीच करतील. हे माझं असं काही सांगणं नाही. डॉक्टरांवरती विश्वास ठेवा आणि तुम्हाला जर वाटत असेल तर डॉक्टरांना जाऊन भेटा. करेक्ट करेक्ट. त्या व्यक्तीला समजण्यापेक्षा असं मला वाटतं. हा, आणि 4 जणांकडे विचारू नका असं का असं का. म्हणजे आता आता तरी तो प्रश्न कमी झाला, पण जेव्हा मी प्रॅक्टिसला सुरुवात केली त्यावेळेला नाही नाही, मी मॅडम काही या गोळ्या घेणार नाहीत. आमचे घरचे म्हणतात की गोळ्या घेतल्या की बाळाचा गर्भ खूप वाढतो. तर मी म्हटलं की बाळ हे एकदम टोटली पॅरासाइट असतं, म्हणजे बाणगुळासारखं असतं, ते घेतच तुमच्या शरीरात असू दे अगर नसू दे. सो हे तुझ्यासाठी आहे, नॉट फॉर बेबी. सो असे काही बरेच मिथ्स असतात की मला असं वाटतं की स्वतःहून काही डिसिजन घ्यायचे जे ऍटलीस्ट क्लॅरिफाय करा की प्रॉपर यांच्याकडून की हे खरोखर असं आहे का. बरोबर. आणि याबरोबर आणखी एक प्रश्न की जसं तुम्ही सल्लाची गोष्ट सांगितली तसं तुम्ही पण सांगा मला की हे बरोबर आहे का माझा हा प्रश्न, की एखादी बाई प्रेग्नंट झाली आणि तिची मैत्रीण पण असेल, कारण की 2 मैत्रिणी असतील, तर त्यांच्यामधली चर्चा असते ती, अरे तुझं कसं माझं कसं असं होतं. हे करणं कितपत बरोबर आहे आणि कितपत चूक आहे? म्हणजे कारण काय की कधी कधी तुम्ही हीच गोष्ट सांगितली, सल्ला फक्त असा नसतो. करेक्ट. कारण प्रत्येक एक प्रेग्नन्सी वेगळं न्यू चॅलेंज असू शकतं किंवा वेगळा केस स्टडी असू शकते. तर त्या बाबतीत जरूर आमच्या प्रेक्षकांना गाईड करा आणि ऍडवाइस करा ना. नाही, कसं असतं की प्रेग्नन्सी ही गोष्ट ही बऱ्याच जणांबरोबर ती डिस्कस केलीच जाते, कारण त्याबद्दल सगळ्यांनाच कुतूहल असतं किंवा भीती असते, मनात बऱ्याच प्रश्न असतात. आणि फ्रेंड्स आर द कॉमन थिंग्स की ज्यांच्याबरोबर तुम्ही इझी थिंग्स की ज्यांच्याबरोबर किंवा ज्यांना झालेली आहे प्रेग्नन्सी किंवा जे इट्स व्हेरी कॉमन. सो त्याच्यामध्ये कसं आहे की जरी प्रेग्नन्सी आणि स्त्री हे कॉमन असलं तरी प्रत्येक पेशंट वेगळा असतो. त्यामुळे कोणाला काय सूट होईल, कोणाला काय होणार नाही, कोणाच्या बाबतीत काही टेस्ट केल्या जातात, कोणाच्या बाबतीत काही टेस्ट केल्या जात नाही कारण त्यांना गरज नसते. पण काही जणांना सांगितलं तर नाही तू हे करून घे, मग ती म्हणते अरे माझी केली होती, ती तुझी नाही का केली तू. सो बिलीव्ह ऑन युअर डॉक्टर की जर गरज असेल तर ती टेस्ट करणार, गरज नसेल तर नाही करणार. सो ऑथेंटिकेशन करून मग यू गो हेड. दॅट इज व्हॉट. त्याच्याविषयी चर्चा कमी करा. आनंदी राहा, दुसरं काहीतरी सिरियल बघा, नाही तर आणखी काही. आणि तुमच्या बाळाकडे लक्ष द्या, बाळ हलत असतं, छान असतं, बाळाशी बोला, एन्जॉय करा, कारण आता 1 किंवा 2 असतात. सो ही फेज काय आयुष्यात परत परत येत नाही, त्यामुळे एन्जॉय करा. आणि दॅट इज द मुवमेंट, गो अहेड विथ द मुवमेंट. कारण मी एवढ्यावर म्हणजे तुमच्याकडे तर असे खूप फनी इन्सिडेन्सेस असतील, पण आमच्याकडचे जेव्हा कोविडला एक जण होतं त्यावेळेला एकाला कोविड झाला आणि मग हॉस्पिटलमध्ये जायला लागले, तर त्यावेळेला समोरचे एक व्यक्ती त्याला कोविड झाला असं काहीतरी, अरे तो असा गेला, तो तसा गेला, म्हणजे हे हॉस्पिटलमध्ये जाणार म्हणजे असं म्हणून मी म्हटलं की भीती जास्ती वाटते. खूप वेळेला निगेटिव्ह गोष्टी जास्ती सांगितली जाते ना, म्हणून हा प्रश्न घेतला होता. त्याच्याबरोबर दुसरा प्रश्न, नॉर्मल डिलिव्हरी वर्सेस सी सेक्शन. हे मिथ्स आणि फॅक्ट्स हा एक मोठा विषय आहे, याच्यावरती एक पॉडकास्ट होऊ शकतो मला माहितीये. पण आपण आजच्या तारखेला एक सरळ असे प्रश्न घेतोय, नंतर आपण डेफिनेटली बघू लोकांचा पण प्रतिसाद, आणि आपल्याला पण जर वाटलं तर डेफिनेटली एक वेगळा पॉडकास्ट करू. पण एक ब्रीफ मध्ये सांगायला म्हटलं तर नॉर्मल डिलिव्हरी वर्सेस सी सेक्शन, मिथ्स आणि फॅक्ट्स काय आहेत सांगाल का? म्हणजे आता हे तर नक्कीच आहे की सध्या सिझेरियनचं प्रमाण वाढलंय, नो डाऊट अबाउट इट. याची कारणं पण बरीच आहेत. म्हणजे कसं आहे की पूर्वीच्या काळी म्हणजे माझ्या आईच्या जनरेशनमध्ये 7-8 जण व्हायची, त्यातली 2-3 जायची, एखाद दुसरे मेंटली रिटायर्डेड असायचे. सो त्याच्यावरून आता तुम्ही 1 किंवा 2 वरती आलाय. आता युजली बायका ज्या असतात त्या वर्किंग असतात, तर त्यांनी पूर्ण प्लॅनिंग केलेलं असतं की मी ही सुट्टी घेतलीये, मग हे आहे, मग त्याच्यानंतर हा माझा पिरियड आहे की याच्यानंतर मग मला जॉईन व्हायचंय. त्यामुळे मग त्यावेळेला सासूबाईंनी पण सुट्टी घेतली असते, आईंनी, मग त्याच्यानंतर आईंनी ऑल्टरनेट सुट्टी, म्हणजे असं खूप प्लॅन्ड गोष्ट असते ही. सो ह्या प्लॅन गोष्टींमुळे डॉक्टरांवरचा मेंटल स्ट्रेस जास्त असतो, नो डाऊट. कारण जेव्हा तुम्ही पेशंट कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात ते ऍक्सेप्ट करायला तयार नसतात, त्यावेळेला डॉक्टरांना पण ते सांगणं अवघड जातं.
हो. कारण नॉर्मल डिलिव्हरीची रिस्क LIC वाले पण नाही घेत आय हो, थिंक. हो, हो. कारण ते नाही नाही, बरोबर आहे. हा घेत नाहीत. ते घेणारे फक्त गायनेकोलॉजिस्ट असतात. खरंच. सो त्यामुळे डिलिव्हरी आणि कॉम्प्लिकेशन्स ह्या गोष्टी ह्या बियॉन्ड माय काय म्हणू शकतो मी त्याला, हे सांगण्याच्या पलीकडे आहेत. कारण मी स्वतः असे एक्सपिरियन्स घेतले, नॉर्मल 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 होईपर्यंत कोण कधी ॲबनॉर्मल होतं हे माहित नाही. सो त्या केसमध्ये नॉर्मल डिलिव्हरीचा आग्रह कुणी जास्त धरू नये. सिझेरियन सेक्शन, येस आय नो इट इज ऑपरेटिव्ह प्रोसिजर, पण ते आवश्यक असेल तर करायला पाहिजे. आता मी तुम्हाला एक केस सांगते. माझ्याकडे एक सेकंड ग्रॅव्हिड म्हणजे दुसरी केपवाली बाई होती. तर तिचं असं होतं की पहिली नॉर्मल होती डिलिव्हरी तिची आणि बाळ झाल्यानंतर बाळाने पोटात शी केली होती. हो. तर त्यामुळे बाळाला 8 दिवस काचेच्या पेटीत ठेवलं होतं. सो तिने मला ते डे 1 पासून सांगितलं होतं, की मॅडम माझं पहिलं बाळ असं होतं, पण ते झालं व्यवस्थित, पण ते 8 दिवस NICUत होतं. तुम्ही या बाळाकडे, कारण गायनेकॉलॉजिस्ट एकच असं आहे, की ज्याच्यावरती 2 जीवांची जबाबदारी असते. एक्झॅक्टली. बरोबर. बाकीचे सगळे डॉक्टर एक Single- जीव हँडल single. करतात, बट वी हॅव टू हँडल 2. बिलकुल. आणि कधी-कधी थर्ड, ती पण एक फनी केस आहे, ती मी सांगेन तुम्हाला. सो त्या याच्यामध्ये ती आली डिलिव्हरीच्या वेळेला, झाली तिची डिलिव्हरी झाली, तर नेमकं याही वेळेला बाळाने पोटात शी केलेली होती. हो. आणि ते तुम्हाला आधी समजतंच असं नाही. बाळाने पोटात शी केली की नाही, ते तुम्हाला नंतरच समजतं. ओके. हां, की ते आधीपासून काही कळत नाही. सो ते झालं, बाळ असं पूर्ण शीमध्ये लटबडलेलं होतं, तर आमचं लक्ष तिकडे होतं. साफ केलं, हे केलं, ते केलं, क्राय करते वगैरे असं करेपर्यंत मला सिस्टर म्हणली, "मॅडम पेशंटची पल्स लागत नाही." तर मी बघितलं तर पेशंट पांढरी फटक पडली होती. ठीक आहे. आणि मला कळेच ना. मग नंतर मी बघितलं तर तिचं जी वार होती ती आतमध्ये अडकून बसली होती. आतमध्ये पूर्ण ब्लिडिंग होत होतं. मग मी तसंच ताबडतोब तिला ऑपरेशन थिएटरमध्ये शिफ्ट केलं. अॅनेस्थेटिस्टनं बोलावलं. तिला भूल देऊन वार काढली, ब्लड दिलं, हे दिलं, ते दिलं, की सगळं व्यवस्थित झालं. पण सांगायचा उद्देश असा की तिला पहिल्या डिलिव्हरीला काही झालं नव्हतं. हम्म. आणि या डिलिव्हरीला हे जे कॉम्प्लिकेशन झालं हे मी कुठल्याच पद्धतीने रिलेटिव्हजना एक्सप्लेन नाही करू शकले, की काय हा सांगता? झालं. हो, बरोबर. म्हणजे प्रत्येकाला काचं उत्तर असेल नाही, तसं नाही. कारण ते मलाच माहित नाही. असे इतके एक्सपिरियन्सेस असतात, की डिलिव्हरी ही प्रोसेस हा पुनर्जन्म आधीपासून म्हणतो आपण. पण आता हा पुनर्जन्म न म्हणता ते सगळं नॉर्मलच आणि सगळं व्यवस्थितच व्हायला पाहिजे हा जो आग्रह आहे, हे प्रेशर आहे. हे प्रेशर आहे. हे असं ॲडिशनल प्रेशर आहे. डॉक्टरांवरती actually pressure. करेक्ट. सो त्याच्यामुळे सिझेरियनचा सेक्शन हा थोडासा आधी घेतला जातो, की की ह्याला होऊ शकतं. कॉम्प्लिकेशन आहे, थोडेसे फिटल डिस्ट्रेस व्हायला लागले, थोडेसे ठोके कमी झालेत. तर कशाला रिस्क घ्यायची? एकच बाळ आहे. परत ते बाळाने पोटात शी केले, बाळाला कॉम्प्लिकेशन झाले, काय झाले? सो इट इज सेफ. तो पाठ निघून जातो. पण त्या पेशंटचं अजून एक सांगेन मी, की ती पेशंट एवढी बिचारी चांगली होती. मी रात्रभर तिच्या जवळ होते. तर तिला जेव्हा अॅनेस्थेशियातून जाग आली, तेव्हा ती म्हणे, "किती वाजले?" तिला सांगितलं, "मॅडम तुम्ही जेवला का?" अरे, आय वाज सो किती छान. हां, मला म्हटलं असं. म्हटलं, की असं कोण विचारत नाही. कष्ट माझे सगळे निघाले. सफल आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तू छान झाली आणि आय फेल्ट सो नाईस, की तिचं बाळ आणि ती असे दोघेजण छानपणे घरी गेले. हे माझ्या दृष्टीने खूप मोठी गोष्ट होती. किती छान. मी एक यावरून आता तुम्ही म्हणालात म्हणून मी एकदा असंच कुठल्या तरी आपण नॉर्मल जनरल आमचे डॉक्टर एक जनरल फिजिशियन म्हणतो ना आपण, तर त्यांच्याकडे एक कुठल्या कारणास्तव गेलो होतो. तर त्यांच्याकडे एक छान बोर्ड असा लिहिलेला. मी नाव पण घेऊ शकतो, डॉक्टर प्रशांत ठक्कर. ओके. प्रशांतजी, डॉक्टर साहेब ये आपसे मैंने सीखा. तर त्यांच्या क्लिनिकमध्ये ना असं लिहिलेलं होतं, डोंट फॉरगेट टू से थँक्यू टू द डॉक्टर. तुम्हाला आश्चर्य वाटेल, मला एवढं पटलं की आपल्याला कधी कधी एखादं थँक्यू बोलायचं विसरून जातो. असं नाही की तो थँकलेस असतो मनुष्य, पण त्या दिवसानंतर मी कुठलेही डॉक्टर भेटले आणि कधी असं केलं की ते विसरत नाही. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी आहेत. जसं आता तुम्ही सांगितलं की तुमच्या चेहऱ्यावरचा जो एक्सप्रेशन होतं, की त्यांना पण अरे बाबा, त्यांनी पण विचारलं तुम्ही जेवलात का, किती बरं म्हणजे सो नाईस. खूप छान. आता हे याच्यामध्ये नव्हतं पण असेच किस्से आपण ऐकतो ना. तर पण एकदा सी सेक्शन झालं तर नेक्स्ट पण सी सेक्शनच होतं का? असं व्हायला म्हणजे पाहिजे का? का नॉर्मल डिलिव्हरी पण होऊ शकते? होऊ शकतात. म्हणजे कसं आहे, सिझेरियन सेक्शनचं कारण काय आहे त्याच्यावर अवलंबून असतं. म्हणजे जर समजा एखाद्या पेशंटचं पेल्विस ज्याला आम्ही म्हणतो, की ज्याच्यातून बाळ बाहेर येतं, Right. तेच जर छोटं असेल आणि बाळ मोठं असेल, सो तिच्यामध्ये रिपीट होऊ शकतं. सिझेरियन सेक्शन प्लॅन करूनच केलं जातं. जर बाळाला डिस्ट्रेस असेल किंवा बाकी काही गोष्टी असतील, तर मग होतच असं नाही. म्हणजे कारणं सिझेरियन सेक्शनची जी जनसामान्यात आहेत त्याच्यापेक्षा बरीच वेगळी असतात. वेगळेच. म्हणजे असं लोकांना वाटतं, की मी खूप केअर काढला येईपर्यंत किंवा मी खूप नॉर्मल राहिले, म्हणजे माझी नॉर्मल होईल, असं नसतं. सिझेरियनची साधारणपणे कारणं म्हणजे एकतर आईला डिस्ट्रेस किंवा बाळाला डिस्ट्रेस. बरोबर. म्हणजे 2 पैकी आईचं बीपी वाढलंय किंवा काहींना तो कॉल किंवा मग खालून ओपन होत नाहीये किंवा पाणी निघून गेलंय, बाळ कोरडं पडलंय. सो आई किंवा बाळ यांच्यातला जो डिस्ट्रेस असतो
त्यावेळेला सिझेरियन, दॅट इज इमर्जन्सी. Right. आणि इलेक्टिव्ह तर पायाळू आहे किंवा बीपी आधीपासूनच खूप वाढलाय किंवा मग खूप प्रेशियस प्रेग्नन्सी आहे जशी IVF प्रेग्नन्सी आहे Right. किंवा आधीचे 2 सिझेरियन्स आहेत, अशा केसमध्ये यू गो फॉर इलेक्टिव्ह सिझेरियन सेक्शन. ओके. आणि बाकी अदरवाईज म्हणजे काय इलेक्टिव्ह म्हणजे प्लॅन करून, प्लॅन म्हणजे यू प्लॅन इट. मग त्याच्यामध्ये सेक्शनच करायचं कारण प्लॅनिंग इज ऑल्सो इम्पॉर्टंट. म्हणजे त्याच्यामध्ये तुमचा अनेस्थेटिस्ट बुक असतो, हा. त्याच्यामध्ये तुमचा पिडियाट्रिशियन बुक असतो, बरोबर. त्याच्यामध्ये ब्लड अरेंज केलेलं असतं, सगळं त्याची उपाशी असते, यू आर मेंटली प्रिपेअर्ड की काय कॉम्प्लिकेशन होऊ शकतात नाही याच्यासाठी तुम्ही प्रिपेअर्ड असता. सो दॅट इज दॅट इज इलेक्टिव्ह सिझेरियन. आणि इमर्जन्सी म्हणजे पेशंट डिलिव्हरीसाठी ट्रायल देताय तुम्ही पण काही कॉम्प्लिकेशन मग सी सेक्शन झालं, दॅट इज इमर्जन्सी सिझेरियन सेक्शन. सो इमर्जन्सी सिझेरियन सेक्शन मध्ये तुम्हाला जास्त विचार करायला वेळ नसतो, कारण तुम्हाला पटपट कॉल घ्यायचा कॉल घ्यायचा असतो, पटपट सगळं अरेंज करायचं असतं. आणि जेव्हा तुमच्याकडे प्रायव्हेट नर्सिंग होम असतं तेव्हा तुम्ही एकटेच असता. बरोबर. जेव्हा तुम्ही शिकत असता गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये असता तर त्या कोणत्या केसमध्ये असतं. त्यामुळे मी पेशंटना म्हणते की जर तुम्हाला म्हणजे उदाहरणार्थ मी जर हिंदूच्या हॉस्पिटलमध्ये काम करायला तर मी प्रत्येक सिझेरियन पेशंटला ट्रायल देईन. कॉम्प्लिकेशन झाले, आधीच्या टाक्यांना जर काही प्रॉब्लेम आला तर चुटकी वाजवलं की ब्लड आलं, चुटकी वाजवलं की अनुरूप आहे, त्या ठिकाणी इट इज बेटर टू गिव्ह ट्रायल फॉर अ प्रिव्हियस LSCS, प्रिव्हियस सिझेरियन. पण असे खेड्यापाड्यात आहेत किंवा जिथे ब्लड बँकच नाहीये, जिथे तुम्ही कॉल केल्यानंतर अनेस्थेटिस्ट यायला 1-1.5 तास लागतो, जिथे NICU तुमच्यापासून लांब आहे, आणि अशा केसमध्ये आम्ही बदलापूरमध्ये सुरुवात केली. वा. वेन वी स्टार्टेड त्यावेळेला ब्लड बँक नव्हती, आता सुद्धा ब्लड सेंटर आहे रिसेंटली 2-3 years. बट इन लास्ट 25-26 years वी प्रॅक्टिस्ड when there was no blood bank. सो हा सगळे चॅलेंजेस आहेत. सो हे चॅलेंजेस जिथे जास्त असतात तिथे प्रेग्नंट पेशंटच्या सेफ्टीच्या दृष्टीने प्लॅन इज बेटर. इलेक्टिव्ह ज्याला आपण व्हेरी नाईस. प्रेग्नन्सी मध्ये ट्रॅव्हल सेफ असतं का? युजली ट्रेन ट्रॅव्हल इज सेफ. बाय रोड ट्रॅव्हल थोडंसं हादरे बसणं आणि हे थोडंसं अवॉइड. फ्लाईट इज ऑल्सो सेफ. चालू शकतो. फ्लाईट साधारण 9व्या महिन्यापर्यंत हरकत नाही. फ्लाईटचं जर टाइम म्हणजे काय म्हणू शकतो, डोमेस्टिक ट्रॅव्हल इज सेफ. इंटरनॅशनल ट्रॅव्हल किती डिस्टन्स आहे त्याच्यावरती. सो 9th month मध्ये अवॉइड. कुठल्या टायमामध्ये अवॉइड करावं असं काही आहे 9 महिन्यामधलं? पहिले सुरुवातीचे 1.5-2-3 महिने फर्स्ट आणि शेवटचे 8वा-9वा महिना इट इज बेटर टू. व्हेरी नाईस. कारण कसं आहे की म्हणजे फ्लाईटच्या ट्रॅव्हलिंगमुळे काही कॉम्प्लिकेशन होत नाही, पण जर तिला काही त्रास झाला तर शी शुड बी इन सच अ पोझिशन की नियर बाय याच्यामध्ये ती पोहोचू शकेल. सेकंड ट्रायमिस्टर मध्ये हे चान्सेस कमी असतात कॉम्प्लिकेशन व्हायचे. ओके. दे आर मोर कॉमन इन फर्स्ट ऑर लास्ट. व्हेरी नाईस. मगाशी तुम्ही आता बोललात की IVF ची गरज कधी पडते? कशाची? IVF. ओके. सो इट इज अ टोटली फर्टिलायझेशन. सो वी हॅव एंटर्ड द. पण या राऊंडचे 2-3 प्रश्न आहेत, मग ब्रेक घेऊया आपण. सो वी हॅव एंटर्ड इन द इनफर्टिलिटी, म्हणजे आता आपण त्या टॉपिककडे गेलो. सो वी हॅव एंटर्ड इन जनरल घेतलंय, नंतर मग आहे, पण हा एक सब्जेक्ट फक्त एक घेतलाय मी. ओके. IVF इज कॉल्ड इन विट्रो फर्टिलायझेशन और ICSI म्हणतात त्याला, इंट्रासायटोप्लाझ्मिक स्पर्म इम्प्लांटेशन. ओके. सो हे ज्या वेळेला करतात त्यावेळेला आधीचे बाकीचे सगळे फॅक्टर्स नॉर्मल आहेत. बेसिकली IVF ही ज्यांच्यामध्ये ट्यूब्स आर नॉट वर्किंग. काय नाही? ट्यूब्स, फेलोपियन ट्यूब्स मध्ये फर्टिलायझेशन. बरोबर. सो जर समजा फेलोपियन ट्यूब्स आधीच्या काही कारणामुळे काढले, म्हणजे समजा एखाद्याचं एक टॉपिक मी मगाशी म्हटलं, म्हणजे ट्यूब मध्ये प्रेग्नन्सी असते, सो टू सेव्ह हर लाईफ तुम्हाला ट्यूब काढायला लागते. समजा दोन्ही ट्यूब काढल्या गेल्या तर देन यू हॅव टू गो फॉर IVF. दॅट इज द फर्स्ट लाईन. पण युजली IVF इज डन ऍट द लास्ट रिसॉर्ट ऑफ इन्फर्टिलिटी. म्हणजे इन्फर्टिलिटीचे जे फॅक्टर्स आहेत ते 4 फॅक्टर्स असतात. तर ते 4ही फॅक्टर्स तुमचे सॉर्ट आउट झाले आणि तरी पण राहत नाही, सो इन दॅट केस यू गो फॉर IVF. किंवा हल्लीच्या काळामध्ये एज, ऍडव्हान्स एज, कारण बरेच जण आधी करिअर हे ते करून मग तुमच्याकडे ट्रायल द्यायला वेळ नसतो. म्हणजे युजली 1-2 वर्ष तरी आपण IVFच्या आधी ट्रीटमेंट देऊन नाही राहिलं तरी गो. सो इफ यू डोंट हॅव दॅट टाइम, किंवा ज्यांच्यामध्ये AMH खूप कमी आहे, AMH म्हणजे त्याला अँटी मुलेरियन फॅक्टर किंवा अँटी मुलेरियन हार्मोन म्हणतो. म्हणजे कसं असतं, प्रत्येक मुलगी जेव्हा जन्माला येते तेव्हा तिच्या ओव्हरीमध्ये एक ठराविक प्रकारचे ओव्हमची ती संख्या घेऊन येते. ते जर खूप कमी झाले असतील तर कसं प्रत्येक सायकलमध्ये एक ओव्हम रिलीज होतं. सो तो तेवढा तुम्हाला नसेल काउंट,
तेवढा त्याच्यानंतर प्रेग्नन्सी so तो काउंट कमी असेल तर देन यू हॅव टू गो फॉर IVF. सो दीज आर द मेन. पण आजकाल प्रमाण आम्ही IVF चे खूप बघतो. इट इज बिकॉज ऑफ अवेअरनेस असेल का काय आहे नक्की? IVFचं प्रमाण मला असं वाटतं वाढण्याचं कारण म्हणजे सध्याची लेट कन्सेप्शनची जी आहे म्हणजे लाईफस्टाईलच तशी आहे. लाईफस्टाईल तशी आहे. म्हणजे पूर्वी एक होतं की 20शीच्या आत नको आणि 30शीच्या नंतर नको, हो, असं असं एक माझी आई म्हणायची, असं ती सांगायची. पण आता 30शी नंतर मॅरेजच होतं, नंतरच होतं. हा. मी आता समजा- जास्त बघितलं. पण Correct. एज्युकेशन पुढे वाढलंय. करिअर, मग माझं अजून जॉब सेटलमेंट अजून सेटल नाही. त्यामुळे लग्न जरी झालं असलं तरी पण मग घर व्हायचंय, त्याचे EMI हे करत करत प्रेग्नन्सी प्लॅन करायला उशीर होतो. पुढे सो त्याच्यामुळे नॅचरली दॅट इज वन ऑफ द बिगेस्ट सेफ इज इट. इट इज सेफ. इट इज इट इज सेफ. सेफ. नाही इट इज प्रॉब्लेम साईड इफेक्ट असं काही नाही. अनलेस अँड अंटिल इट इज एक्सपेन्सिव्ह, दॅट इज द ओनली साईड इफेक्ट. तो आहे मोठा. That is a त्याच्यावरती big आपण issue. Yes. या विषयावरती जेव्हा आपण परत Okay. करू त्यावेळेला करू डेफिनेटली. हम्म. पुढचा एक प्रश्न जो आहे तो मिसकॅरेज. मगाशी आपण बोलता बोलता बोललो तर मिसकॅरेज होण्याचे कॉमन रिझन्स काय असू शकतात? मिसकॅरेजेस आर ऑल्सो ऑफ 3 ट्रायमिस्टर मध्ये वेगळे असतात. फर्स्ट ट्रायमिस्टरचे कॉजेस वेगळे असतात, सेकंड ट्रायमिस्टरचे कॉजेस वेगळे असतात. सो फर्स्ट ट्रायमिस्टर जे असतं त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेला इट इज रिलेटेड विथ हार्मोनल डेफिशियन्सी. ओके. म्हणजे जेव्हा प्रेग्नन्सी राहते मित्रांनो, तुम्ही आता पाहिले असतील की आपण आता IVFचा टॉपिक घेतला, मिसकॅरेजच्या बाबतीत घेतोय, डिलिव्हरी, प्रेग्नन्सी, असे वेगवेगळे 2-3 प्रश्न असे प्रत्येक सेगमेंट्स वरती आपण घेतोय. तर आणि आपल्याला उत्तरं छानपैकी मिळत आहेत असं मी गृहीत धरतोय. तुम्हाला पण निश्चितच त्याच्यामध्ये जास्ती नॉलेज मिळत असेल. कदाचित तुम्हाला माहिती असेल, नसेल तर आणखीन काहीतरी ऍडिशनल तुम्हाला ऐकायला मिळत असेल. तर आपण बोलत होतो मिसकॅरेज विषयी. Correct. तर सांगा. फर्स्ट ट्रायमिस्टर मधले जे अबॉर्शन्स असतात ते युजली बऱ्याच वेळा हार्मोनच्या कमतरतेमुळे होतात. म्हणजे जेव्हा प्रेग्नन्सी राहते त्यावेळेला HCG नावाचं हार्मोन शरीरामध्ये तयार होतं. कुठला? HCG ह्युमन कोरियॉनिक गोनॅडोट्रोपिन. ओके. सो त्याची कमतरता असते, होऊ शकतं. किंवा प्रोजेस्टेरॉन नावाचं हार्मोन असतं ते सुद्धा खूप आवश्यक असतं प्रेग्नन्सी कंटिन्युएशनसाठी. सो हे 2 हार्मोन पाहिजे तेवढ्या प्रमाणात Okay. सिक्रेट झाले नाहीत तर अबॉर्शन होतं. दॅट इज वन ऑफ द कॉमनेस्ट कॉज. सेकंड कॉमनेस्ट कॉज असतं की जर समजा काही जेनेटिक प्रॉब्लेम्स असतील, म्हणजे प्रेग्नन्सी राहते तेव्हा आई आणि वडील या दोघांचं गुणसूत्र मिळून फर्टिलायझेशन होतं. बरोबर. सो जर समजा त्यांच्या कुणामध्ये जर काही जेनेटिक ॲबनॉर्मॅलिटीज असतील तर ते त्याच्यामुळे होणार आहे. किंवा कधी कधी आता समजा आपल्याला एखाद्या ठिकाणी जखम झाली, तो वी डू ग्राफ्ट. ओके. आपलं शरीर कधी ते ग्राफ्ट ऍक्सेप्ट करतं, कधी करत नाही. सो बेबी इज लाईक अ ग्राफ्ट. ओके. हा. सो कधी कधी आईच्या शरीरात असे काही अँटीबॉडीज होतात की ते ग्राफ्ट ऍक्सेप्ट नाही करत हो. आणि इट अबॉर्ट्स. छान उदाहरण सांगितलं. हा. सो इट इज फर्स्ट ट्रायमिस्टर अबॉर्शनचे साधारणपणे हे रिझन्स असतात. ओके. म्हणजे खूप काम करणे, खूप ट्रॅव्हल करणे इज युजली नॉट द कॉज. नॉट द कॉज. हा. म्हणजे फक्त आपण एक प्रिकॉशन म्हणून ते तुम्हाला सांगतो की ते एक जास्त ऍडिशनल ट्रॅव्हल करू नका. करू पण नका. ते रिझन असू वन्स यू शकतात. बिकम, वन्स तुम्हाला जर हे झालं तर. आणि अबॉर्शन होण्यामध्ये कसं असतं की जे गर्भाशय असतं त्याच्यामध्ये बाळ असतं. बाळ अँकर करतं गर्भाशयाला. बरोबर. सो जिथे अँकर केलेलं असतं त्या अँकरिंग मध्ये ब्लिडिंग सुरू होतं. सो अँकरिंग मध्ये ब्लिडिंग सुरू झालं की ते वाढतं आणि मग अबॉर्ट होतं. ओके. सो अशी ज्या वेळेला रिझन्स असतात त्यावेळेला मग रेस्टची गरज असते की ते वाढू नये. इट शुड बी रेस्टेड, म्हणजे जे ब्लिडिंग होते आतमध्ये ते थांबा. थांबावं. सो त्या केसमध्ये लागतं. पण मोस्ट ऑफ द टाइम फर्स्ट ट्रायमिस्टर अबॉर्शन्स आर, मी ही जी उदाहरणं सांगितली, दीज आर द कॉमनेस्ट कॉज ऑफ अबॉर्शन्स. स्ट्रेसनी पण अबॉर्शन होतं नाही. का असं आय मिसकॅरेज? डोंट थिंक सो. स्ट्रेस इज नॉट द रिझन. स्ट्रेस घेऊ नका, हे घेऊ नका नाही. असं म्हणतात. त्याचं कारण असं स्ट्रेस घेऊ नका इज ओव्हरऑल जनरल हेल्थ फॉर जनरल. प्रेग्नंट. त्याचा सगळ्यावरती इफेक्ट होईल आणि सगळ्या- तुमचा असर मग झाला तो वेगळा. पण तो म्हणून मग तो इनडायरेक्ट स्ट्रेस म्हणतो आपण. पण डायरेक्ट काही त्याचं रिलेशन आहे असं नाही. सेकंड ट्रायमिस्टरचे अबॉर्शनची कारण अजून वेगळी असतात. सेकंड ट्रायमिस्टरच्या अबॉर्शन्स मध्ये मोस्ट ऑफ द टाइम युट्राईन अॅनोमलीज, म्हणजे गर्भाशयाचा एक विशिष्ट आकार असतो. सो तो आकार वेगळा असेल. ओके. किंवा त्याला 2 पोल्स असतात, म्हणजे 2 ट्यूब्स असतात ना. तर काही जणांमध्ये एकच असतं, युनिकॉर्नियट युट्रस म्हणतो त्याला. किंवा काही जणांमध्ये सेपरेट युट्रस असतं, म्हणजे पडदा असतो गर्भाशयाच्या मध्ये. असे जर रिझन्स असतील तर त्यांच्यामध्ये सेकंड ट्रायमिस्टर अबॉर्शन्स आर व्हेरी कॉमन. ओके. आणि थर्ड. थर्ड म्हणजे मग ती डिलिव्हरी होते. इट बिकम्स अ प्रीटर्म डिलिव्हरी. ओके. 7व्या-8व्या महिन्यातली डिलिव्हरी
आपण ऐकतो किंवा बघतो की काही वेळेला कपल्सना असं प्रेग्नन्सी होतं आणि त्यांना अबॉर्ट करायचं असतं, तो डिसिजन घेतात. तो कुठल्या वीक पर्यंत म्हणा, कुठल्या प्रेग्नन्सीच्या स्टेज पर्यंत करणं सेफ ऍडवाइजेबल असेल ओके. किंवा असतं? आता त्याच्यासाठी एक ऍक्ट आहे. इट इज कॉल्ड मेडिकल टर्मिनेशन ऑफ प्रेग्नन्सी ऍक्ट. ओके. सो वी आर अबाइड टू दॅट ऍक्ट. सेफ्टी म्हटलं तर आधी जेव्हा कधी जर एखादी फर्स्टच प्रेग्नन्सी असेल तर आम्ही काउन्सिलिंग करतो की बाबा तुझी पहिलीच प्रेग्नन्सी आहे, डोंट गो फॉर इट. पण जर समजा रिपीटेड प्रेग्नन्सी नको आहे तर 5 to 6 वीक्स पर्यंत यू कॅन गिव्ह टॅबलेट्स. त्याच्या एम्प्टी पिल्स असतात. दे आर व्हेरी सेफ. ते रुटीनली पण आपल्याकडे सगळ्यात वाईट म्हणजे त्या ऑन द काउंटर मिळतात, ठीक आहे. विच इज इलिगल. तरी पण पेशंट डायरेक्टली घेतात आणि कॉम्प्लिकेशन घेऊन येतात. कारण ते देण्याआधी प्रेग्नन्सी गर्भाशयातच आहे आणि ती 5 ते 6 आठवड्याचीच आहे हे कन्फर्म केल्याशिवाय त्या टॅबलेट देणं इज अ रिस्क ना. चुकीचं आहे. कधी कधी एकटं मी बघितलेली आहे पेशंट की ती गोळ्या घेऊन आली आणि तिला ट्यूबमध्ये प्रेग्नन्सी होती. मग तिला आम्हाला धावत पळत नेऊन तिची ऑपरेट करावं लागलं. ट्यूब फुटली होती आतमध्ये. बापरे. सो दॅट इज व्हेरी रिस्की. सो जेव्हा तुम्हाला करायचं असेल अबॉर्शन, प्लीज गो टू गायनेकॉलॉजिस्ट. म्हणजे ह्या सगळे पॅरामीटर्स बघून, पेशंटला कोणती अलर्जी नाही ना, बीपी नाही ना, लिव्हरचे काय, ह्या सगळ्या गोष्टी बघून पेशंट इज सुटेबल फॉर नॉट हे बघून त्या पिल्स तुम्ही अंडर गायनेकॉलॉजिस्ट गायडन्स घ्यायला पाहिजे. त्याच्यानंतर साधारण 8 to 10 वीक्स पर्यंत क्युरेटिन असतं. ओके. पिशवी साफ करणे साध्या मराठी भाषेमध्ये. Right. 8 to 10 वीक्स पर्यंत इट इज सेफ. 10 वीक्सच्या पुढे थोडीशी प्रेग्नन्सी टर्मिनेशन इज रिस्की. रिस्की. कारण धोका असतो. बोन फॉर्मेशन होतं बाळाचं. बोन बापरे. फॉर्मेशन झाल्यानंतर टर्मिनेशन कुठल्या वीक म्हणाला तुम्ही? 10 वीक्स ऑनवर्ड्स, मॅक्स टू मॅक्स 11. ओके. सो त्याच्या पुढे रिस्की. आणि 12 आठवड्याच्या पुढे तर आपल्याकडे हा लॉ आहे 12 to 20 वीक्स. आता सुप्रीम कोर्टाने तो थोडा अमेंड करून 20 to 24 वीक्स पर्यंत नेलाय की बाळामध्ये जर अशी ॲबनॉर्मॅलिटी आहे की ज्याच्यामुळे बाळ सर्व्हाइव्हच नाही होऊ शकत, देन ओनली यू कॅन गो फॉर ओके. असं म्हणजे. देन ओनली यू कॅन गो फॉर टर्मिनेशन, नॉट अदरवाइज. Very नो nice. एनी अदर Very nice. इंडिकेशन. खूप छान, खूप छान. मित्रांनो, तुम्हाला इन्फॉर्मेशन ही आता मिळाली असेल, ही पण इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन तुम्हाला पोहोचली असेल तर जरूर हे पण बघा. पुढचा प्रश्न, डिलिव्हरी नंतर डिप्रेशन येऊ शकतं का? डिप्रेशन म्हणण्यापेक्षा चेंजेस सायकोसिस होऊ शकतं पेशंटला. सायकोसिस. इट इज कॉल्ड पोस्टपार्टम किंवा प्युरपेरल सायकोसिस. प्युरपेरियम इज द पोस्ट डिलिव्हरी पिरियड. ओके. सो प्युरपेरल सायकोसिस इज व्हेरी कॉमन. म्हणजे आय हॅव सीन सिव्हिअर केसेस ऑल्सो आणि माइल्ड केसेस ऑल्सो. म्हणजे माइल्ड गोष्टींकडे सुद्धा तुम्ही दुर्लक्ष नाही करायला पाहिजे, अदरवाईज इट कॅन कॉज अ सिरियस इफेक्ट्स. माझी एक पेशंट होती, शी कन्सिव्ड आफ्टर इन्फर्टिलिटी ऑफ 7 years. त्याच्यानंतर ती कन्सिव्ह झाली, छान झाली, नॉर्मल डिलिव्हरी झाली, मुलगी झाली, सगळं झालं. म्हणजे एव्हरीवन वॉज व्हेरी हॅपी. आणि मग त्याच्यानंतर ती साधारण 1-1.5 महिन्यांनी आली होती माझ्याकडे. तेव्हा म्हणायची, मॅडम मला असं वाटतं की मी हेच नाहीये, मी माझ्या मुलीचं नीट करूच शकत नाही, मी दूधच पाजत नाही. म्हटलं अगं असं काही नाही, यू आर गुड. पण मग मी तिच्या रिलेटिव्हना बोलून सांगितलं की यू प्लीज टेक हर टू सायकियाट्रिस्ट, कारण हे रिस्की होऊ शकतं. आणि अनफॉर्च्युनेटली आफ्टर 6 months शी कमिटेड सुसाईड. ठीक आहे. सो दॅट इज एक्स्ट्रीम, दॅट इज नॉट. पण सगळेच असं होणार नाही, पण वेगवेगळ्या दॅट type इज एक्स्ट्रीम केस. depression पण पण यू हॅव टू डायग्नोज अर्ली केस. आणि चे कुठल्या वीक पासून प्रेग्नन्सी साधारण असं होऊ शकतं? महिन्यानंतर किंवा 30 days, 20 to 30 days नंतर. फर्स्ट ट्रायमेस्टर मिस्टर Delivery म्हटलं नंतर. तुम्ही नाही, डिलिव्हरी नंतर. डिलिव्हरी नंतरच आहे. आपण हो सॉरी, आय एम सॉरी, माझा प्रश्न तो अगोदरचा हा. वेगळा. बरोबर, डिलिव्हरी नंतर म्हणजे एका महिन्याचं होऊ शकतं. हो. म्हणजे डिप्रेशन इज द किंवा काही करायची इच्छा न होणे किंवा बाळ रडते त्याचं काही न वाटणे. फिजिकल काही रिझन असू शकतं, बिकॉज फिजिकल रिझन म्हणण्यापेक्षा शरीराला स्ट्रेस होतो ना. एक्झॅक्टली म्हणूनच म्हटलं मी. कारण त्याच्यामुळे त्याची सवय नसते, रात्र जागणं, हे करणं, ते करणं. तुम्हाला जे करत होता तुम्ही आधी ते सगळं स्टॉप होतं, बाहेर जाणं, सगळंच एव्हरीथिंग रिस्ट्रिक्शन्स येतात. त्यामुळे सो चिडचिड होत असेल. सो अगदी सिम्पल एक्झाम्पल म्हणजे रडावंसं वाटणं, उदास होणं, असं जर कधी वाटलं तू बेटर टेक. एक सिम्पल हे असते. म्हणजे बऱ्याच वेळा असं वाटतं की आता माझा काही उपयोग होत नाही किंवा माझ्याच्याने काही होत नाहीये, हा. माझ्याच्याने आता काहीच होत नाही, आता हे एवढं सगळं झालंय. तर एक सिम्पल ऍडवाइस असा आहे की जसं तुम्ही आधी पूर्वी मल्टीटास्किंग करायचा ते डोक्यातून काढून टाका. तुम्ही ठरवा की आता झाला 1-1.5 महिना झाला, मला माझ्यासाठी एक 5 पानं वाचायची. टेक टाइम अँड रीड 5, देन यू गेट फुलफिल्ड, मेंटली फुलफिल्ड, की ठीक आहे मी हे ठरवलं आणि मी हे केलं.
मी करू शकले. खूप छान. असं करत करत तुम्ही वाढवू शकता, कारण जे तुम्ही पूर्वी करायचं ते तुम्ही करू शकता. शाबास की हळूहळू छोट्या छोट्या गोष्टींनी देत चला. एक्झॅक्टली कारण ते पॉसिबलच नाही. तुमचं आधी दुसऱ्याचं वाट बघू नका तुम्ही. दुसऱ्याची वाट बघू नका, आणि एव्हरीबडी इज नॉट इन दॅट फेज ना, यू आर इन दॅट फेज. एक्झॅक्टली. सो यू हॅव टू नो किती छान आहे ही हा. गोष्ट सांगा. हा. यू आर इन दॅट फेज. यू आर इन दॅट फेज, नॉट एनीबडी एल्स. हा समजला तर खूप मोठं सोल्युशन मिळेल. करेक्ट. आणि प्रत्येकासाठी सोल्युशन असतं, पण पहिले आधी हे समजायला पाहिजे की देर इज अ प्रॉब्लेम. हा. प्रॉब्लेम समजला आणि तो ऍक्सेप्ट केला. बऱ्याच वेळा ऍक्सेप्ट पण नाही केला जात. काही जणांना वाटतं नाही मीच माझ्या बाळाचं सगळं करणार, मग मी घरचं पण करेन, मी स्वयंपाक पण करेन, मी बाळाचं पण करेन, मी काम पण करेन. यू आर नॉट अ सुपर वुमन. कोणीच नाहीये. मग तुम्हाला वाटतं की मी कितीतरी कमी पडले, मी कमी पडले माझ्या दुसरे जाईल मध्ये, मग माझ्याकडनं बाळाचं होत नाही, माझं काम पण नाही, मग माझं घर तसंच पडलंय. सो इट इज अ नॅचरल थिंग की यू आर नॉट अ सुपर वुमन. तुम्ही एक साधारण सामान्य बाई आहे की हेच गोष्ट खरोखर ह्यांना सांगा. शरीराला आणि मनाला रिस्ट्रिक्शन्स आहेत, आणि प्रेग्नन्सी आणि डिलिव्हरीमुळे ते रिस्ट्रिक्शन्स अजून वाढलेले आहेत. अगदी हा, सो त्याच्यातून बाहेर येण्यासाठी तुम्हाला छोट्या छोट्या स्टेप्स घेऊनच बाहेर यायला. ट्रू. ऍब्सोल्युटली. आणि एकामुळे पूर्ण घर पण खराब होऊ शकतं. करेक्ट. मेंटली म्हणा असं. त्यामुळे जर समजा ती आई जर असेल तर बाळावरती परिणाम होणार. Exactly. सो एव्हरीवन इज डिस्टर्ब होणार त्याचा. तर तुमचं ह्याच्यामध्ये सल्ला कसा असेल की सायकॅट्रिस्ट कडे जाण्याची जर गरज असेल हा. तर मला कसं समजेल की मला बाबा आता सायकॅट्रिस्ट कडे जायला पाहिजे. हा. एक असेल की गायनॅक कडे जाणं, मग Correct. गायनॅक ऍडवाइस करते, Correct. आणि दुसरं आहे की मला पण कळतं किंवा कळेल किंवा गायनॅकने सांगितलंय किंवा मला हे सिम्पटम्स नाही येतात पडायला काय असेल. येतात म्हणजे आता अवेअरनेस थोडा वाढलाय, त्यामुळे असे सांगणारे पेशंट असतात की मॅडम मला खूप लो फील हा. होते. लो फील होते आणि असं गायनॅक त्यांच्याशी ना ओपनली बोलणारे आहेत, आणि तो टॅबू नाही. हा गाईड करतात. गाईड करतात, आणि पूर्वी सायकियाट्रिस्ट कडे म्हणजे वेडे लोकच जातात. हा, हा जो टॅबू होता तो तो गेला, नाही. तो गेला. सो आय नीड किंवा आय सीक टेम्पररी फेज असू शकतो ना. सो आय सीक ओपिनियन ऑफ सायकियाट्रिस्ट. हा टॅबू गेला. ऍब्सोल्युटली. सो मला लो फील होते इज अ फर्स्ट सिम्पटम. मला रडायला येते किंवा मला लो फील होते किंवा मला आता काही करायची इच्छा होत नाही, मला जेवायची इच्छा होत नाही, मला माझ्या बाळ रडते तर त्याला घ्यायची इच्छा होत नाही. दीज आर द कॉमन सिम्पटम्स. मोठं समजू नये असं एक कॉमन असू शकतं. करेक्ट. हे फिलिंग येणं, काही तुम्हाला काही गिल्ट वाटायची गरज नाही, हा. काही चुकीचं वाटायची गरज नाही, आणि यू शुड बी ओपन अप. आणि कसं आहे की ना, की जेव्हा डिलिव्हरी होते ना तेव्हा घरामध्ये बरेचसे जण असतात. सो प्रत्येक हे बाळाला हे करू नको, तू हे करू नको, तू ते खाऊ नको, तू ते पिऊ नको, असं एव्हरीवन गिव्स डिफरंट ऍडवाइसेस. आणि तिच्यासाठी ती पहिली किंवा दुसरी कॅपॅसिटीची शी इज नॉट एक्सपिरियन्स फॉर दॅट. तर त्याचं पण खूप बर्डन येतं. किती खरी गोष्ट हा, आहे. so म्हणजे या- आता फक्त हो, खरंच प्रत्येक घरामध्ये असं होतं. करेक्ट. आणि मग काळजीपोटीच असतं, पण ते करेक्ट नसलेला विचारलेला सल्ला पण मी देत असते. सो काळजीपोटीच असतं ते, की बाबा तुला त्रास होऊ नये म्हणून असतं ते. काय तिला तुम्हाला घरी बसवायचे म्हणून नसतं, पण तुला त्रास होऊ नये म्हणून असतं. पण त्याच्यातून मग ते बाहेर पडणं डिफिकल्ट वाटतं, की मग मी आता काहीच करू शकत नाही. सो लो फील वाटणं इज द टाइम टू गो टू डॉक्टर. खूप छान सांगितलं. खूप उपयोगी पडेल सगळेच प्रश्नाची उत्तर. ह्या राऊंडचा आपला शेवटचा प्रश्न आहे तो असा की ब्रेस्ट फीडिंग बद्दल मिथ्स आणि फॅक्ट्स काय आहे, यावरती तुम्ही काय सांगाल? ओके. ब्रेस्ट फिडिंग बद्दल म्हटलं तर त्याचा खूप आग्रह जो डे 1 पासून करतात तो करू नये. ब्रेस्ट फिडिंग इज मस्ट. कारण ब्रेस्ट फिडिंग सारखं कितीही तुम्ही केलं तरी तुम्हाला फॉर्म्युला मिल्क नाही मिळणार. सो आणि दॅट इज द पिरियड ना, तुम्ही यू विल मिस दॅट फिलिंग आफ्टरवर्ड्स. कारण ते पण एक खूप छान एक स्वतःला परिपूर्ण असल्याचं एक फिलिंग असतं ते, की आय एम फिडिंग माय बेबी. बॉन्डिंग वाढतं तुमचं, आणि बाळासोबतचे ते क्षण तुम्हाला परत नाही मिळत. सो दॅट इज मस्ट. पण आता मी एक सिम्पल उदाहरण, खूप त्याचा अट्टहास आणि प्रोटोकॉल धरू नये. म्हणजे जसं 2-3 दिवस होईपर्यंत आपल्याकडे एक छान सिस्टीम आहे, की सपोर्ट सिस्टीम खूप असते आपल्याकडे, की पॅरेंट्स असतात, आजी असते, कोणीतरी असते, ती घेते, पाजते, मग मध्ये आईकडे देते, मध्ये ती पाजते. दॅट इज द आयडियल वन. दॅट्स व्हॉट आय फील. माझा एक एक्सपिरियन्स असा शेअर करीन मी, की मी माझ्या मुलीच्या डिलिव्हरीसाठी युएसला गेले होते. तर तिथे ते डू ओनली टिक, प्रोटोकॉल टिक, हे झालं टिक. सो त्यांचा वन ऑफ द प्रोटोकॉल म्हणजे ते आधी तुम्हाला विचारतात की व्हॉट यू आर गोइंग फॉर. आर यू गोइंग फॉर ब्रेस्ट फिडिंग और टॉप फिडिंग. जर टॉप फिडिंग असेल तर ते घेऊन जातात बाळाला. ब्रेस्ट फिडिंग असेल तर ते इतका आग्रह करतात की ती आत्ता डिलिव्हरीतून बाहेर झाले तर तू आत्ता पाच, म्हणजे मला तिथे टिक करता येईल की आईने बाळाला पाजलं. तिला एक टास्क आहे. हा, इट इज अ टास्क, इट इज अ प्रोटोकॉल. सो इट इज नॉट अ टास्क. हा, यू गो सेट हळूहळू. कारण त्या आईला सुद्धा त्या डिलिव्हरी किंवा सिझेरियन याच्या प्रोसेस मधून बाहेर येऊन
तिला पण त्या बाळाला घेणे जमणे ह्या सगळ्या गोष्टींना वेळ लागतो. अँड वेन शी इज मेंटली हॅपी शी कॅन डू इट इझिली. आणि व्हॉट आय हॅव ऑब्झर्व की बरेचसे त्या बाबतीतले आपले जे सपोर्ट सिस्टम आहे दॅट इज व्हेरी गुड. अच्छा. म्हणजे तुमचे जे पॅरेंट्स आहेत, घरच्या आजी असतात असं पूर्ण घर भरलेलं असतात आणि असतं. मग ते तुम्हाला सांगतात की काय कर, काय करू नको. दॅट इज 90% इट इज गुड. Very सो nice. त्याच्यामध्ये तसं काही हे नाहीये. म्हणजे त्याच्यामध्ये खूप काही वेगळं करायची गरज नाहीये. हळूहळू डेव्हलप होते. ती आई स्वतः पहिल्यांदा झालेली असते. ती Right. पण हळूहळू शिकते. दॅट इज अ गुड प्रोसेस अँड यू शुड गो फॉर दॅट. असं. पण ह्याच्या बाबतीत आणखीन काही ब्युटी आणि या गोष्टी बाबतीत जेव्हा काही गोष्टी अर्थात नेटवरती घातलं तर खूप मिळेल, पण आपल्याला त्याच्यामध्ये जायचं नाहीये. मी फक्त जस्ट एक म्हणतो, मी ऐकलं म्हणून मला त्याच्यातलं नॉलेज जास्ती नाहीये. पण ह्या बाबतीत म्हणून नाही ब्रेस्ट फिडिंग केल्यावर माझी ब्युटी निघून जाईल किंवा फिगर निघून जाईल समथिंग, कदाचित हे चूक हे काय बरोबर आहे चूक आहे काय दॅट इज कसं आहे की ते तुमच्या मेंटॅलिटीवरती आहे. म्हणजे व्हॉट यू प्रिफर इज द मेंटॅलिटी. आणि ब्रेस्ट फिडिंग केलं म्हणून ब्युटी गेली इज नॉट द केस. तशी तुमची ब्युटी काही दिवसांनी जाणारच आहे. बिकॉज इट इज एज रिलेटेड. एक्झॅक्टली ते काय तुम्ही 40 मध्ये तुम्ही 20चे दिसणार नाहीच आहे. बरोबर. सो इट इज नॉट दॅट. पण ब्रेस्ट फिडिंग इज काय म्हणू शकतो त्याला प्रोटेक्टिव्ह फॉर ब्रेस्ट कॅन्सर. ज्यांनी बाळाला फीड केलेलं आहे त्यांच्यामध्ये ब्रेस्ट कॅन्सर होण्याचे चान्सेस कमी आहेत. वन्स अगेन प्लीज. ज्यांनी बाळाला स्वतःचं ब्रेस्ट फिडिंग दिलेलं आहे त्यांच्यामध्ये ब्रेस्ट कॅन्सर होण्याचे चान्सेस आर लेस. किती छान. आणि शेवटी ते एक फिलिंग आहे ना, Natural नाही आहे. झाल्याचं नॅचरल आहे ते. त्यामुळे वन शुड गो फॉर ब्रेस्ट फिडिंग. Right. अगदीच जर काही मेडिकल रिझन आहे किंवा येतच नाहीये तर देन इट इज डिफरंट. पण त्याचाही टॅबू घेण्याची गरज नाही. खरंच. म्हणजे असेही मी बघितलेत की तिला खूप करायचं असतं ब्रेस्ट फिडिंग, पण अनफॉर्च्युनेटली बाय सम रिझन रिट्रॅक्टेड निपल असतात असेल. किंवा काही मेडिकल रिझन असतात. मग ती गो अगेन इन डिप्रेशन की मला माझ्या बाळाला त्याचं पण द्यायचं, guilt त्याचं द्यायचं. गिल्ट असतं. Actually ते गिल्ट पण असतं. ते गिल्ट पण असतं. सो गिल्टही घेऊ नका. जे आहे ते ऍक्सेप्ट करून पुढे जा. करेक्ट मी करेक्ट. असा आहे किंवा मी अशी माझी इच्छा आहे आणि शेवटी सगळ्याच तुमच्या इच्छा पूर्ण होतात अशा नाही. बट माझी इच्छा आहे तर मी करणार आहे. झालं तर ठीक आहे, नाही झालं तर जे आहे ते आहे. गो विथ द नॅचरल फ्लो. करेक्ट. गो विथ द फ्लो. दॅट इज द मेन थिंग. सुंदर सुंदर. म्हणजे आपण आता जवळजवळ 25 प्रश्न घेतलेले आणि काय सुंदर उत्तरं आणि सिंपल तऱ्हेनं तुम्ही समजावलं. तर या सगळ्याचं सारांश म्हणून एक जस्ट आमच्या प्रेक्षकांशी तुम्ही जनरल यावरती, मग पुढच्या राऊंडला आपण ब्रेक घेऊया 1-2-3 मिनिटाचा आणि देन विल गो विथ द सेकंड. तर तुम्ही ओव्हरऑल आतापर्यंत जे सांगितलंय त्याचं एक समरी नाही म्हणू शकत, पण तुम्हाला काही एखादा सल्ला किंवा काही सांगायचं असेल. आपण आता सगळे कव्हर केले बघा. करेक्ट. तुम्ही जर म्हणले हे सगळं परत कव्हर करायचं नाहीये, पण एक जनरल खूप लोकांना तुम्हाला जर एक मेसेज द्यायचा आहे ते काय सांगाल आत्ताचे हे 25 प्रश्न? प्रश्नांवर मला असं वाटतं की सध्या जे मिसिंग आहे ते मिसिंग आहे इज कम्युनिकेशन. आणि मुली किंवा मुलं दे गो टुवर्ड्स इंटरनेट और आपला ब्रेकचा बरोबर टाइम आला म्हणून तुम्हाला बरोबर हो हो हो. बोला. एक- एक- तरी ह्याच्यावर टाकलं होतं. चालेल चालेल. तर तुम्हाला काही मेसेज प्रेक्षकांशी बोलायचं. आपण आता हा आहे 25 प्रश्नाचा, तर याविषयी तुम्हाला काय सांगायचं? मला असं वाटतं की सध्या जे काही मी मिस करते दॅट इज कम्युनिकेशन बिटवीन पॅरेंट्स, बिटवीन टीचर अँड स्टुडंट, बिटवीन फ्रेंड्स ऑल्सो. कारण आम्ही जेव्हा लहान होतो त्यावेळेला आईला सगळं शेअर करायचो, मैत्रिणींशी शेअर व्हायचं. पण आता ते होत नाहीये. कारण कुठेतरी मग मुलं इंटरनेट, कुठेतरी वेड्यावाकड्या ठिकाणी जातात. सो मला असं वाटतं की नेक्स्ट जनरेशन इज गुड. म्हणजे मला असं जे म्हणतात की पुढच्या जनरेशनला ब्लेम करतात, याच्यापेक्षा मला असं वाटतं की नेक्स्ट जनरेशन खरंच चांगली आहे. फक्त तुम्ही त्यांच्याशी वेल कम्युनिकेटेड राहा. दे ऍक्सेप्ट इट मोर. म्हणजे ते तुमच्यापेक्षा सुद्धा ते फ्लेक्झिबल आहेत. हे कोणासाठी सांग, कुणाला सांगताय? हे सगळ्या मुली, शाळेत अच्छा. जाणाऱ्या मुली, कॉलेजमधल्या मुली, की ह्यांची आई, या आईंसाठी हा message. आईसाठी हा मेसेज आहे. तुम्ही कम्युनिकेटिव्ह राहा. कम्युनिकेटिव्ह म्हणजे तू हेच कर, तू तेच कर असं सल्ला करण्यापेक्षा देण्यापेक्षा काउन्सिलिंग इज द बेस्ट पार्ट. सो डू काउन्सिलिंग. Very nice. काउन्सिलिंग केल्यानंतर बऱ्याचशा गोष्टींमध्ये हे होतं. आणि जे काही असतं की प्रिव्हेन्शन इज बेटर दॅन क्युअर म्हणतो आपण. त्यामुळे कधीही तुम्हाला तुमचं जे काही नॉर्मल चालू आहे, नॉर्मल सायकल असेल, नॉर्मल लाईफ असेल, नॉर्मल गोष्टी असेल, ह्याच्यामध्ये जेव्हा तुम्हाला समथिंग ॲबनॉर्मल वाटेल, दॅट इज द पिरियड यू शुड गो टू डॉक्टर Very nice. रादर दॅन गोइंग टू इंटरनेट ऑर अदर्स. सो खूप छान. हे सगळ्यात महत्वाचं वाटतं. महत्त्वाची गोष्ट आहे. याबरोबर एक शेवटचा प्रश्न समरीसाठी, की माणसाचा रोल, पुरुषाचा किंवा हजबंडचा रोल ह्यामध्ये वुमेन या बाबतीत आपण आता हे सगळे प्रश्न ऐकले, त्यांचा रोलच्या बाबतीत पण तुम्ही अरे वा. अपेक्षा म्हणा किंवा असं तुम्ही खूप एक पोथी सांगाल बिईंग अ वुमेन, पण तरी सुद्धा एक सिंपल कधी कधी कळत न कळत काही गोष्टी शिकायला मिळेल तुमच्यावर द्वारे, तर सांगा ना.
बुजून कोण दुर्लक्ष नाही. नसेल किंवा काही असेल, आय डोंट पॉइंट आउट, पण एक तुमचा सल्ला आणि तुमचा आतापर्यंतचा अनुभव आणि हे 25 प्रश्न घेतले तर कदाचित तुमची मदत कशी होऊ शकते करेक्ट. अशा सो व्हॉट बेसिकली कसं आहे ना, की मेल ब्रेन आणि फिमेल ब्रेन आर टोटली डिफरंट. एक्झॅक्टली. कारण मेल ब्रेन इज सिंगल टास्किंग, फिमेल ब्रेन इज मल्टीटास्किंग. इमोशन्स आणि काय म्हणू शकतो त्याला, प्रॅक्टिकॅलिटी, हो, लॉजिक. इगो. मेल इज इगो अँड फिमेल इज इमोशन्स. ह्या 2 गोष्टी असतात. ह्या ज्या कपलने एकमेकांच्या कॉम्पेन्सेट केल्या, दॅट इज द बेस्ट कपल. सो त्याच्यासाठी तुम्हाला इमोशन्सच बदलतात प्रेग्नन्सीमध्ये, मेनोपॉजमध्ये किंवा जेव्हा मुलगी वयात येते त्यावेळेला इमोशन्स हा बेसिकच आहे. वुमन इज इमोशन्स. सो ज्यावेळेला इस्ट्रोजन येतं आणि ज्यावेळेला इस्ट्रोजन जातं, दोन्ही फरक येणार या तिचे दोन्ही काहीतरी पिरियड reactions होणार. सो या दोन्ही पिरियडमध्ये मला असं वाटतं की ती ज्याच्यावर डिपेंडंट आहे अशा मेलचा मेंटल सपोर्ट हा खूप आवश्यक असतो. म्हणजे एखादी प्रेग्नन्सीची पेशंट आहे, तिच्या नवऱ्याने काम नाही केलं तरी चालेल, तिला शी कॅन डू ऑल द वर्क, फक्त त्याने तिच्याजवळ असावं किंवा थोडीफार हेल्प करावी, एवढीच तिची अपेक्षा असते. तेवढं जरी केलं तरी पुरेसं असतं. किंवा येस आय अंडरस्टँड, तुला काय त्रास होतो आहे हे मला कळते, पण ना मी एक सांगू का, की आताची जी जनरेशन आहे ती ह्याच्यामध्ये तुमच्या जनरेशन पेक्षा पॉझिटिव्ह आहे. हो, खरंच आहे. दॅट्स व्हॉट आय फील. थोडी जास्तीच आहे का? हा, जास्तीचे असं नाही, पण काळजी करताना पण बघतो. हा, खूप काळजी करतात. एवढी गरज आहे का ते पण सांगा. गरज आहे ना, व्हाय नॉट. कारण आता मुलींच्या पण अपेक्षा चेंज झाल्या. एक्झॅक्टली. कारण जे प्रॉब्लेम्स आम्हाला ट्रिव्हियल वाटायचे, दे आर नाऊ बिग फॉर देम. एक्झॅक्टली. हा अगदी बरोबर. हा, म्हणजे आता तू माझा फोटो फेसबुकवर का शेअर केला, मला आवडत नाही, बरोबर. इज अ बिग प्रॉब्लेम फॉर देम. जे आपल्याला असा काही प्रॉब्लेम असं वाटणार नाही, असे असतात. सो त्यांचे प्रॉब्लेम्स, त्यांचे इमोशन्स, त्यांचे जनरेशन वेगळं आहे आणि ते जास्त चांगल्या पद्धतीने एकमेकांना समजून घ्यायचं ठरवलं तर समजून घेऊ शकतात. जर त्यांनी ठरवलं की नाहीच मला, तर मग इट्स अ डिफरंट पार्ट. पण समजून घेणं हा जो प्रकार आहे तो पुढच्या जनरेशन मध्ये जाता. मलाही 2 जावई आहेत, मला मुलगा आहे, सो आय कॅन फील द डिफरन्स की हाऊ इट इज डिफरंट. तर त्यामुळे फक्त सपोर्ट देणे इज द मेजर इश्यू, की जो इमोशनल सपोर्ट हे मेन देणं हे घराच्या त्याचं काम. महिलेने तेवढं काम करा. तेवढं मेन काम करा. म्हणजे आलं कोणी तर ही काही खातच नाही, ही काही करतच नाही, ही तेच. आता बायकांनी काम करावं अशी अपेक्षा आताच्या जनरेशन मध्ये कोणी करत नाही. म्हणजे नॉट इव्हन सासू किंवा आपल्याकडे हे. कोणी mates हा, किंवा कुठे करेक्ट असतात. करेक्ट. म्हणजे अगदी तू आता काम कर म्हणजे तुझी नॉर्मल होईल, हे मिथ कमी झालं आता. बरोबर. म्हणजे ते करावं असं नाही, पण जबरदस्ती असते ना की तू हे खा, म्हणजे ते तिच्या काळजीपोटी असतं, पण तिला जात नसतं. हो, हो. तर जास्ती असतं कधी-कधी. हा, तर मी एकदा एक आला होता, त्याला म्हटलं आय विश की तुम्हाला एकदा प्रेग्नन्सी असायला हवी. एक अंकुश चौधरीचा होता पिक्चर होता, प्रेग्नेंट दाखवलंय. की तुम्हाला कळेल की व्हॉट अ फिमेल गोज इन दॅट फेज. येस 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 ऍब्सोल्युटली. वा, काय छान छान छान. मस्त. म्हणजे ही राऊंड छान झाली आणि प्रश्न आपण घेतले. तर एक छोटासा ब्रेक घेऊया, चालेल? येस म्हणजे आणि मग पुढच्या राऊंड वरती जाऊया. सो तुम्हाला कसं वाटतं आतापर्यंत? अरे मला खूप छान वाटलं. म्हणजे आपण कव्हर करू शकलो का? येस येस येस, आहेत खूप गोष्ट. खूप कव्हर केलं तुम्ही. म्हणजे ऍज अ गायनेकॉलॉजिस्ट येणार म्हटल्यानंतर तुम्ही काढलेले खूप अभ्यासू प्रश्न होते सगळे. माझा पहिला होता. वाटत नाही. डॉक्टर म्हणजे गायनेक डॉक्टर आणि ते पण फिमेल डॉक्टर. हा, येस येस. सो इट्स रिअली गुड. थँक्यू. या काय नाही सांगा ना, काही हरकत नाही, तेच त्यामुळे मलाही मजा आली की नाही. त्या विषयाबद्दल नाहीये. अजिबातच म्हणजे माझे सिली प्रश्न असे नाहीयेत, नाही नाही ते नाही, असू शकतात. परफेक्ट क्वेश्चन्स आहेत तुमचे. येस, So- पूर्ण क्वेश्चन्स आहेत. सो नाही. सो मित्रांनो, बघा, डॉक्टरांनी आपल्याला आता सांगितलं होतं, मनीषा त्यांनी, तर तुमचं पण हेच म्हणणं असेल तर बघत राहा पुढचा. आपण आणखी पुढचे राऊंड आहेत ते. एक छोटासा एक कमर्शियल ब्रेक आपण घेऊया आणि लगेच मी येतो